तो आपले 22 अध्याय झालेले आहेत. क्षमस्व, मला शनिवारी क्लास नाही घेता आला, त्याच्यासाठी मनापासून क्षमस्व. पण आपण प्रयत्न आहे, कारण थोडस सध्या घराचं काम चालू असल्यामुळे काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रयत्न असतो की कुठेतरी वेळ काढून आपण घ्यायलाच पाहिजे. पण काही वेळेला शक्य होत नाही, त्याच्यासाठी मी लगेच ग्रुपवर टाकते, तर त्यासाठी मी मनापासून क्षमस्व. पण आपण निश्चितच याही आठवड्यामध्ये जर जमलं तर आपण शुक्रवारी किंवा गुरुवारी नक्की वर्ग घेऊ, जमत असेल तर. कारण ती लिंक अवेलेबल असणं पुन्हा महत्वाचं असतं, त्याच्यामुळे नक्की प्रयत्न असेल आणि आपण त्याप्रमाणे अध्याय पूर्ण करू. तर आपण पुढे जातोय. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञायाचरता कर्म समग्रम प्रविलीयते. कोणाला वाचायचं आहे का? वाचू का मी? हा, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म पूर्णपणे दिव्यत्व प्राप्त करते. तात्पर्य: पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाल्यामुळे मनुष्य सर्व द्वंद्वातून मुक्त होतो आणि याप्रमाणे तो प्राकृतिक गुणांच्या दोषांपासूनही मुक्त होतो. श्रीकृष्णांशी संबंधित आपल्या स्वरूप परिस्थितीचे त्याला ज्ञान असल्यामुळे तो मुक्त होऊ शकतो आणि म्हणून त्याचे मन कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ शकत नाही. यामुळे तो जे जे करतो ते आदि विष्णू म्हणजेच श्री कृष्णा प्रित्यर्थ करतो. म्हणून त्याचे कर्म यज्ञाप्रमाणेच आहे, कारण यज्ञाचा उद्देश हा परमपुरुष श्री विष्णू श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हाच असतो. अशा कर्मांमुळे प्राप्त होणारी कर्मे निश्चितच दिव्यत्वामध्ये विलीन होतात व त्यामुळे कर्मफलांचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण, हरे कृष्ण. सर, याच्या आधीच्या श्लोकामध्ये जसं मी तुम्हाला दुसऱ्या अध्यायातला रेफरन्स दिला होता की शीतोष्ण सुख दुःखदहा, की कशा प्रकारे शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख, त्या सगळ्याचा समतोल राखून की जी व्यक्ती, मग जेव्हा आपण स्थिताधीर मुनी म्हटलं, की जी स्थिर, जिचं मन स्थिर झालेलं आहे, जिने आपल्या मनावरती, इंद्रियांवरती ताबा मिळवलेला आहे, आणि त्यामुळे मग ज्या काही गोष्टी घडतात, त्या गोष्टी घडणाऱ्या त्या गोष्टींचे परिणाम किंवा त्या गोष्टींमुळे होणारा कुठलाही जे काही आपण म्हणतो की ज्याचा काही त्रास असेल किंवा ज्यापासून आनंद मिळत असेल, त्या सगळ्याचा कुठेतरी समतोल राखला जातो. कारण ही व्यक्ती कृष्ण भावना भावित झालेली असते, तिने आपली कर्मांची फळच भगवंतांना अर्पण केलेली असतात. त्याच्यामुळे मग तिथे कर्मामध्ये अडकण्याचा कुठे प्रश्नच येत नाही. कारण कर्माची फळं जर भगवंतांना अर्पण केली तर त्या कर्माच्या बाइंडिंग पासून मोकळे होता आणि आपोआपच त्या कर्माचे परिणामही भोगायला लागणार नाही. कारण ते कर्मच भगवंतांसाठी केलं जातं, ही भावना मनामध्ये दृढ केली जाते. आणि म्हणून असा मनुष्य सर्व द्वंद्वातून मुक्त होतो. याप्रमाणे तो प्राकृतिक गुणांच्या दोषांपासूनही मुक्त होतो, जसे ते भोग भोगायला लागत नाही. कारण त्याला आपल्या स्वरूप स्थितीचं पूर्णपणे जाण असते की आपण भगवंतांचे सेवक आहोत. आणि ही जी पोझिशन आहे ती भगवंतांचे आपण अगदी निकटचे सेवक आहोत, आणि म्हणून त्याचं मन कृष्ण भावनेपासून कधीच विचलित होऊ शकत नाही. म्हणून ज्या आधीच्या अध्याय श्लोकांमध्ये म्हटलंय की जिथे आपण निष्काम कर्म, जे आपण तिसऱ्या अध्यायापासून कर्माबद्दल जे जाणतो आहोत की कर्म करायचंय, पण तो कर्मयोग जो भगवंतांशी जोडला जातो, कर्मकांड जे कुठेतरी स्वतःच्या, म्हणून मला ते वाक्य खूप आवडतात जी चैतन्य चरितामृतात आणि मला वाटतं ब्रह्मसंहितेमध्ये आहे. तर आत्मेंद्रियावांचे तारो नाम काम आणि श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम. कारण तो जो संबंध प्रस्थापित होतो ना, तेव्हा मग तो मनुष्य जे कर्म करतो ते कृष्ण भावना भावित करतो. त्याला त्या कर्मापासून मोकळीक मिळण्याची गरजच नसते. आणि म्हणून तिथे कुठेतरी जेव्हा आपण म्हणतो की त्यागापेक्षा मग ते ज्ञान श्रेष्ठ आहे, तो बुद्धियोग असला तरी ते निष्काम कर्म आहे. कर्मयोग हा श्रेष्ठ मान बुद्धियोगापेक्षा. कारण मग ती बुद्धी आणि ते ज्ञान घेऊन फक्त सगळ्याचा संन्यास घ्यायचा आणि त्या गोष्टींपासून स्वतःला वंचित ठेवायचं, म्हणजे सगळ्याचा त्याग केला म्हणजे झालं, आपण काहीतरी मिळवलेलं आहे, ग्रेट अचीव केलेलं आहे. नाही, तुम्ही त्यापासून पळताय. जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलंय ना, पळू नकोस, तू भ्याड म्हटला जाशील, तू पळकुटा म्हटला जाशील, कारण तू तुझ्या कर्मापासून पळतोयस, म्हणून तुला संन्यास घ्यायचा. तुझी भावना इथे कोणीही
त्याचं काय म्हणतात त्याला प्रशंसा करणार नाही. असं कुठलंही प्रशंसनीय गोष्ट नाहीये ही की जो तू जंगलात जाऊन तिथे संन्यास घेणार आहेस आणि तिथे तप करशील. नाही, तू तुझ्या जबाबदाऱ्यांपासून पळतोयस, ते पळू नकोस. म्हणून प्रत्येक वेळी म्हणून निष्काम कर्म, की हे कर्म करायचे पण त्या कर्म स्वतःसाठी नाही, भगवंतांसाठी करायचे. ही भावना मनामध्ये दृढ करायची. म्हणून जे जे करतो ते आदी विष्णू म्हणजे श्रीकृष्णां प्रित्यर्थ करतो. म्हणून हे जे कर्म आहे ते यज्ञाप्रमाणे, या कर्माला जसं त्या दिवशी माताजी म्हणत होतात की म्हणूनच हे कर्माला यज्ञाप्रमाणे असं इथे संबोधलंय, की हे जे कर्म करतोय म्हणून प्रत्येकाचं विहित कर्म हे यज्ञाप्रमाणेच आहे. कारण यज्ञाचा उद्देश हा परम पुरुष श्री विष्णू श्रीकृष्णांना संतुष्ट करणे. मग तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, तो आपलं जे काही कर्म असो, म्हणे तो ब्राह्मण असो, म्हणजे ब्रह्मचर्य आश्रमात असो, गृहस्थाश्रमात असो, वानप्रस्थाश्रमात असो, नाही तर संन्यासाश्रमात असो, तो जे काही कर्म त्याचं करतो त्या कर्माला तो स्वतःसाठी करत नाही. आणि म्हणून अशा कर्मांमुळे प्राप्त होणारी कर्मे निश्चितच दिव्यत्वामध्ये विलीन होतात. त्यामुळे कर्मफलांचे भौतिक परिणामही भोगावे लागत नाही. कारण तिथे बाइंडिंगच राहत नाही हो. तुम्ही ज्या कर्मांनाच स्वतःच मानत नाही ना, जे भगवंतांसाठी करतात, ते कशाला तुम्हाला बाइंड करेल, ते कशाला तुम्हाला अडकवून ठेवेल त्याच्यामध्ये. त्यामुळे आपोआपच तुम्ही त्याचे भोगही भोगायला त्याच्यापासून लागत नाही. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म नका. कर्म समाधिना. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? वाचू का मी? हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियात पूर्णपणे निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियांमध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे ब्रह्मरूप आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. तात्पर्य: कृष्ण भावना भावित होऊन केलेली कर्मे शेवटी अशी आध्यात्मिक ध्येय प्राप्ती करून देतात, ते या श्लोकात सांगितले आहे. कृष्ण भावना भावित अनेकविध कर्मे आहेत आणि त्या सर्वांचे वर्णन पुढील श्लोकांमध्ये करण्यात येईल. पण आता केवळ कृष्ण भावनेच्या तत्वाचे विवेचन करण्यात आले आहे. भौतिक विकारामध्ये गुंतलेला बद्ध जीव हा भौतिक परिस्थितीत कर्म करणार हे निश्चितच आहे. म्हणून त्याने अशा परिस्थितीमधून मुक्त होणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीमधून मुक्त होऊ शकतो तिला कृष्ण भावना म्हणतात. उदाहरणार्थ, दुधाचे पदार्थ वाजवीपेक्षा अधिक खाल्ल्याने एखादा रोगी मनुष्य जेव्हा पोटाच्या विकाराने अस्वस्थ होतो तेव्हा त्याला दुधाच्या दुसऱ्या पदार्थाचे दह्याने बरे केले जाते. त्याचप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव त्या ठिकाणी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावनेद्वारे बरा होऊ शकतो. या पद्धतीला सामान्यपणे यज्ञ म्हटले जाते. यज्ञ म्हणजे सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता करणे होय. या भौतिक जगातील कर्मे जितक्या प्रमाणात कृष्ण भावना भावित होऊन किंवा केवळ श्री विष्णू प्रित्यर्थ केली जातात, तितक्याच प्रमाणात तल्लीनतेने वातावरण आध्यात्मिक होते. ब्रह्म म्हणजे आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत हे दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून निःसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते व हेच त्यांचे ते दिव्य तेज आहे. अस्तित्वातील सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत, पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचे आवरण येते तेव्हा या ज्योतीला त्या ज्योतीला भौतिक भौतिक म्हटले जाते. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तात्काळ काढून टाकता येते. याप्रमाणे कृष्ण भावने प्रित्यर्थ अर्पण केलेले हवित द्रव्य हे हवित द्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा आणि प्राप्त फळ या सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परमसत्य होय. जेव्हा परमसत्य मायेने आच्छादित होते तेव्हा त्याला पदार्थ म्हटले जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्या प्रित्यर्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होते तेव्हा ते समाधिस्थ आहे असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये जे काही केले जाते त्याला यज्ञ असे म्हणतात.
आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. कृष्ण भावनेची हीच पद्धती आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर असा अर्थ प्रभुपादांनी फार सुंदर असं तात्पर्य दिलेलं आहे आणि खूप छान उदाहरणं दिलेली आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कळावं की ही कृष्ण भावना काय आहे. जेव्हा आपण कृष्ण भावना म्हणतो, फक्त ती तात्पुरती नकोय हो, फक्त सुपरफिशियल नकोय की आम्ही कृष्णाला आम्ही म्हणतोय सर्वम कृष्णार्पणम, पण तिथे प्रत्यक्षात काय. आणि म्हणूनच इथे भौतिक विकारांमध्ये गुंतलेला बद्धजीव हा भौतिक परिस्थितीत कर्म करणार हे निश्चित आहे, पण अशा परिस्थितीतून मुक्त होणे आणि अशा परिस्थितीतून मुक्त होणाऱ्या त्या प्रक्रियेला कृष्ण भावना म्हणलेला आहे. कारण तो मुक्त कधी होऊ शकतो, जेव्हा तो कृष्ण भावना वाढीस लागतो. आणि ही भावना वाढीस लावण्यासाठी सांगितलंय प्रभुपादांनी उदाहरण की दुधाने जर एखाद्या पदार्थाला काही त्रास झाला तर त्या दुधाच्याच दुसऱ्या पदार्थाने आपल्याला दयाने आपल्याला बरं करतायत. म्हणजे कुठेतरी त्याचा फॉर्म बदललाय हो, कुठेतरी त्याचं स्वरूप बदललंय. हे स्वरूप बदललेलं स्वरूप खूप महत्वाचं. तीच गोष्ट पण आपण जेव्हा त्या भावनेने करतो तिथे कृष्ण भावना दृढ होते. तिथे भावना बदलली आहे, दुधाचं स्वरूप बदललंय, दुधाचं दही झालेलं आहे, त्याचं स्वरूप बदललंय ज्याने बरं केलं जातं. आणि म्हणूनच हे जे इथे म्हटलेली आहे ही भावना, ही कृष्ण भावना महत्वाची आहे. कारण त्या भावनेचं महत्व असं आहे की त्याला यज्ञ का म्हटलं जातं, कारण ते यज्ञ जे आहे ते श्रीकृष्णांप्रित्यर्थ जे कर्म आपण यज्ञ याग म्हणतो, पूर्वीच्या काळी जे यज्ञ याग किंवा आपण श्री विष्णूंना म्हणजे कृष्णाला अर्पण केले जातात. विष्णूला जसं आपण म्हटलं आधीही की अनेक देवी देवतांना जेव्हा आता पुढच्याही अध्यायामध्ये त्याचे उल्लेख आहेत, 7व्या 8व्या पुढच्याही अध्यायांमध्ये आहेत की जेव्हा आपण देवी देवतांची पूजा करतो, मग ही अत्यंत नाजूक बाब आहे की जिथे कळणं आवश्यक आहे की श्री विष्णू प्रित्यर्थ. कारण सर्वात सुप्रीम की आपण जेव्हा म्हणतो की सर्वात सर्वोत्तम असे आहेत आणि सर्वांचे अधिष्ठाता, जेव्हा आपण पुढे जाऊन 8व्या अध्यायामध्ये बघू की अधिष्ठाता यज्ञांचा अधिष्ठाता. आणि म्हणूनच मग काय म्हटलेलं आहे की त्याचे प्रश्न अधियज्ञ, अधिभूत आणि अधिदैव ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला संज्ञानं जाण्याचं. यापैकी अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिष्ठाता ही श्री विष्णू. आणि म्हणून इथे ब्रह्म म्हणजे अध्यात्मिक किंवा दिव्य हो. ब्रह्म याचे निरनिराळ्या प्रकारे तुम्ही डिफिनेशन करू शकता. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, ब्रह्म म्हणजे जीव, जीवात्मा, ब्रह्माचा मूळ स्वभाव म्हणजे ब्रह्म. ब्रह्म हा परब्रह्माचाच अंश आहे. आणि म्हणून या ब्रह्माला, मग ब्रह्माला काय म्हटलं की ब्रह्म हा कशाचा भाग आहे की जो भगवंतांपासून निघालेले जे किरण आहेत की ज्या भगवंतांच्या देहापासून, भगवंत हे दिव्य आहेत आणि त्यांच्या देहातून निस्तृत होणाऱ्या या किरणांना ब्रह्मज्योती म्हटलेलं आहे. जसं आपण म्हणतो की 3 टप्प्यावर जेव्हा प्रत्येक जण या आध्यात्मिक मार्गावरती येत असतात तेव्हा ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 लेवल्सवर आपण बघितलं की या तिन्हीला जाणणारे ते निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकतात. आणि म्हणून अस्तित्वातील सर्व गोष्टी या ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत. पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचे आवरण येते, जसं मी म्हटलं की मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे. खूप सुंदर 13व्या अध्यायात आपल्याला जाणून येणार आहे की अध्यात्म म्हणजे काय. अध्यात्म, अध्य आत्मा, आत्म्याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच हा मूळ स्वभाव आध्यात्मिक असल्यामुळे ब्रह्म म्हटलेलं आहे. इतकं तेज आहे की या ब्रह्मावरती पण जेव्हा या मायेचं आवरण येतं, जेव्हा तो या प्रकृतीमध्ये येतो, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या षड्रिपूंमध्ये जेव्हा तो या सगळ्यांमध्ये हा सोल एन्टँगल्ड होतो ना मटेरियल एनर्जीमध्ये, म्हणजे या प्राकृतिक भौतिक अशा या परिस्थितीमध्ये हा आत्मा कुठेतरी बांधला जातो, गुंतला जातो. आणि म्हणूनच मग याला, या ज्योतीला भौतिक असं म्हटलं जातं. कारण हीच ज्योती जेव्हा मायेने आच्छादली जाते, जसं आपण म्हटलं भगवंतांची ती योगमाया, ही योगमाया आणि मोहमाया ही भगवंतांचीच बनवलेली शक्ती आहे. पण ती मोहमाया, ती महामाया ही तितकीच स्ट्रॉंग आहे. म्हणून जरा कुठे तुम्ही त्या गोष्टींमधून घसरलात किंवा त्या गोष्टींमधून कुठेतरी तुमचं मन
वळलं झालं, त्या मायेने झडप घातलीच म्हणून समजा, आणि मग त्याला भौतिक म्हटलं जातं. त्याच ज्योतीला भौतिक म्हटलं जातं. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तात्काळ काढून टाकता येते. आणि म्हणून याच्यात पुढे हवीर द्रव्य हे ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा, प्राप्त फळ, या सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परम सत्य होय. कारण या सगळ्याचं स्वरूप हे आध्यात्मिक प्राप्त होतं, त्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होतं. आणि म्हणूनच मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. कारण ती हवी म्हणजे जे काही अर्पण करतो आहोत ते सगळ्याला, त्या सगळ्या जो करणारी व्यक्ती आणि ज्यांना केलं जाते तो तर भगवंत विष्णूंना अर्पण केलं जातं. आणि ज्या काही स्वरूपामध्ये, म्हणून एखादी गृहस्थाश्रमातली व्यक्ती असो, ब्रह्मचारी आश्रमातील असो, त्याप्रमाणे ती हवी किंवा जे काही त्या यज्ञात अर्पण केलं जातं ते त्या त्या आश्रमाला अनुसरून असतं. पण ते ब्रह्मा इतकंच त्या परम सत्य असतं. म्हणजे त्याला पूर्णपणे आध्यात्मिक स्वरूप प्राप्त झालेला असतो. कारण तिथे कृष्णासाठी ती गोष्ट केली जाते, श्रीकृष्णांच्या संतोषाप्रित्यर्थ ती केलं जाते. आणि म्हणून मग त्या मायेला पुन्हा, त्या पदार्थाला पुन्हा, त्या भौतिकतेला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होतं. मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणं ही कृष्ण भावना होती. आणि या दिव्य भावनेमध्ये जे काही केले जाते त्याला यज्ञ असं म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावरती जो अर्पण करणारा, हवी अर्पण करणारा आहे, ती हवी आहे, जे हवन केलं जातं यज्ञाचा अधिष्ठाता आहे, आणि ती प्राप्त होणारे फळ आहे, हे सगळं परब्रह्मामध्ये एकत्रित होतं. कारण जे केलं जातं ते त्या ब्रह्म स्वरूपात केलं जातं. परम सत्य हेच आहे जे श्रीकृष्णांना अर्पण केलं जातं. यज्ञाचा अधिष्ठाता भगवंत आहे, हा परमात्मा आहे, ज्याला हे सगळं अर्पण केलं जातं. आणि हीच कृष्ण भावनेची पद्धत आहे. यज्ञ करा, कर्म म्हणजे आपलं कर्म म्हणजे यज्ञ करा, ते आध्यात्मिक स्वरूपात केलं गेलं पाहिजे. तिथे कृष्ण भावना पूर्णपणे, प्लीज काळजी घ्या माताजी. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. So, अशा प्रकारे हे कृष्ण भावना वाढीस लागते. हो सॉरी, एकदम जात. ठीक. पुढे जाऊ आपण. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते, ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञे नैवोपजुह्यति. कोणाला मी वाचायचंय? वाचू का? वाचू? मी वाचू? हो हो, तुम्ही वाचा. मग मीनल माताजी, मीनल माताजी वाचा, मग गीता माताजी, असं लाईन वाचा. चालेल. ठीक. काय नाही हरे वाचा. कृष्ण. हरे कृष्ण. ऐकू येत आहे? हो माताजी येत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही योगी दैवमेवा परे यज्ञम योगिन पर्युपासते, ब्रह्माज्ञाव परे यज्ञम यज्ञे नैवोपजुवती. श्लोक 25. काही योगीजन देवदेवतांना विविध प्रकारचे यज्ञ अर्पण करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात, आणि त्यातील काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. तात्पर्य: पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन कर्म करण्यामध्ये संलग्न झालेल्या मनुष्याला परमयोगी म्हणतात. पण इतर असे लोक आहेत जे या प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात, आणि इतरही असे लोक आहेत जे परब्रह्म किंवा भगवंतांच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ यज्ञ करतात. म्हणून विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत. निरनिराळ्या प्रकारच्या याज्ञिकांनी केलेले निरनिराळ्या श्रेणीतील यज्ञ हे केवळ यज्ञांचे बाह्यातकारी वर्गीकरण दर्शवितात. परंतु वस्तुतः यज्ञ म्हणजे श्री भगवान विष्णूंना संतुष्ट करणे होय. श्री विष्णू यज्ञ या नावानेही ते जाणले जातात. सर्व निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचे साधारणपणे 2 प्राथमिक विभाग करता येतात. भौतिक वस्तूंचा यज्ञ
आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ. कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात आणि तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले इंद्र, सूर्यदेव इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. आणि निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तित्वाचा यज्ञ करतात. देवदेवता म्हणजे भगवंतांनी विश्वाला उष्णता, वर्षा, प्रकाश इत्यादी गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी नेमलेले शक्तिशाली जीव आहेत, जे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात. ते वैदिक कर्मकांडांनुसार विविध प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात. अशा लोकांना ब्रह्मीश्वरवादी किंवा अनेक देवतांवरती विश्वास ठेवणारे असे म्हणतात. पण जे इतर लोक परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मरूपाची उपासना करतात आणि देवदेवतांची रूपे तात्पुरती समजतात, ते स्वतःचे अस्तित्व ब्रह्माग्नीमध्ये अर्पण करून परब्रह्मामध्ये विलीन होतात. वैयक्तिक अस्तित्वाचा अंत करतात. असे निर्विशेषवादी परमसत्याच्या दिव्य स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करण्यामध्ये काल व्यतीत करतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर सकाम कर्मी भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, तर निर्विशेषवादी हे परब्रह्मामध्ये विलीन होण्यासाठी आपल्या भौतिक उपाधींचा यज्ञ करतात. निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म आहे आणि आहुती म्हणजे आत्मस्वरूप आहे, जे ब्रह्माग्नीमध्ये अर्पिले जाते. परंतु अर्जुनासारखा कृष्ण भावना भावित भक्त हा श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतो. याप्रमाणे भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे अस्तित्व म्हणजेच सर्वस्व श्रीकृष्णा प्रित्यर्थ यज्ञार्पित होते, म्हणून तो सर्वोत्तम योगी होय. परंतु असे केल्याने तो आपले स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व गमावत नाही. अरे हरे कृष्ण. एक सेकंद द्या मला. हरे कृष्ण, क्षमस्व. तर आपण जे आता बघितलं की कशा प्रकारे हे वर्गीकरण केलेलं आहे. योगीजन देवी देवतांना विविध प्रकारचे यज्ञ अर्पण करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात आणि काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. तर आपल्याला याचं किती सुंदर असं वर्णन इथे दिलेलं आहे की कशा प्रकारे भगवंत हे या ज्या देवी देवतांची पूजा करणं आहे, या देवी देवता या सगळ्या भगवंतांच्या खूप निकट आहेत आणि भगवंतांचेच अंश आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या प्रकारे पण हे कुठेतरी जेव्हा केलं जातं की भगवंतांनी पुढे जाऊन 7व्या अध्यायात सांगितलेलं आहे की दृढता महत्वाची आहे. ज्या काही गोष्टी या भौतिक प्रकृतीमधल्या ज्या काही नैसर्गिक वस्तूंची आपल्याला गरज भासते, या सगळ्या नैसर्गिक वस्तूंची गरज या देवी देवतांकडून पुरवली जाते, पण डेफिनेटली फ्रॉम द सुप्रीम पर्सनॅलिटी थ्रू द सुप्रीम, म्हणजे
परब्रह्मापासूनच आणि परमात्म्यापासूनच ही पुरवली जाते. तिथे कुठेतरी श्री विष्णूंना संतुष्ट करणे, आणि म्हणूनच जो यज्ञ अर्पण केला जातो हा देवी देवतांसाठी केला जातो. तरीही ते फळ, ती जी अर्पण करण्याची भावना, आणि तो शेवटी भगवंतांनाच अर्पण केला जातो. परंतु तो तशा प्रकारे करणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच इथे यज्ञाच्या ज्या आपण डिव्हिजन किंवा जे काही प्रकार बघतो आहोत, की वस्तुतः यज्ञ म्हणजे भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणे. आणि म्हणून श्री विष्णू यज्ञ या नावानेही हे जाणले जातात. निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचे साधारणपणे दोन विभाग करता येतात: भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ. कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंतांच्या संतुष्टीसाठी आपल्या सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, आणि तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले इंद्र, सूर्यदेव इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्या भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. जो भौतिक वस्तूंचा, की मला हे हवंय म्हणून जे काही अर्पण केलं जातं, त्या वस्तूंनी ते अर्पण केलं जातं, त्या वस्तूंनी तो यज्ञ केला जातो. हा सगळा यज्ञ कर्म कांड स्वरूपात होतो. सकाम कर्मी हे गोष्टी करत असतात, कारण त्यांना त्या यज्ञापासून होणारे जे लाभ असतात ते लाभ त्यांना उपभोगायचे असतात, ते स्वतःसाठी हवे असतात. तिथे कृष्ण भावना मिसळून असते. आणि म्हणूनच जर याच व्यक्तीने असं केलं तर त्या प्रकारे ते भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, आणि निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तित्वाचा यज्ञ करतात. देवदेवता म्हणजे एक मिनिट हा. वरती त्यांनी जे परब्रह्माचं दिलंय, आणि यासाठी एक संदर्भ, एक सेकंद द्या मला. येस. तर निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तित्वाचा यज्ञ करतात. आता हे निर्विशेषवादी म्हणजे कोण, निराकारवादी म्हणजे कोण, की जे अद्वैतवादी आहेत, जे स्वतःला त्या परब्रह्मामध्ये विलीन करू इच्छितात, की आम्ही ठराविक याच्यानंतर म्हणजे शेवटी त्यांचं जे ध्येय असतं ते भगवंतांमध्ये विलीन होणं असतं, म्हणजे त्या ब्रह्मज्योतीमध्ये किंवा परब्रह्मामध्ये विलीन व्हायचं. आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते स्वतःच्या आयडेंटिटीचा यज्ञ करतात, आणि म्हणून त्या व्यक्तित्वाचा यज्ञ केलेला आहे. देवदेवता म्हणजे भगवंतांनी विश्वाला उष्णता, प्रकाश, जसं मी म्हटलं की इंद्र, अग्नी, सूर्य, देव हे सगळे जे आहेत, या हे सगळे शक्तिशाली जीव भगवंतांनी नेमलेले आहेत. आणि जे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात ते वैदिक कर्मकांडानुसार विविध प्रकारच्या यज्ञांद्वारे देवी देवतांची उपासना. अशा लोकांना बहिश्वरवादी किंवा अनेक देवतांवर विश्वास ठेवणारी लोक म्हणतात. अशा लोकांना, आणि पण जे इतर लोक परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मरूपाची उपासना करतात व देवदेवतांची रूपे तात्पुरती समजतात, ते स्वतःचे अस्तित्व ब्रह्माग्नीमध्ये अर्पण करून परब्रह्मामध्ये विलीन होतात. कारण जे निर्विशेषवादी आहेत, निराकारवादी जे आहेत, ते भगवंतांच्या स्वरूपाला जाणत नाही. ते भगवंतांना एक ब्रह्म म्हणून, भगवंतांपासूनचं जे चैतन्य आहे आणि आपल्याला या चैतन्यामध्ये विलीन व्हायचं आहे, अशा प्रकारे त्यांची धारणा असते. आणि त्याप्रमाणे ते परब्रह्मामध्ये विलीन, आपल्या स्वतःची आयडेंटिटी, स्वतःचं अस्तित्व ते परब्रह्मामध्ये विलीन करू इच्छितात. सकाम कर्मी हे भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, जे आपण वरती म्हटलं. आणि निर्विशेषवादी काय करतात, तर परब्रह्मामध्ये विलीन होण्यासाठी आपल्या भौतिक उपाधींचा यज्ञ करतात. त्याप्रमाणे स्वतःचं जे अस्तित्व असतं ते त्याच्यामध्ये यज्ञामध्ये विलीन करतात. आणि निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म आहे, आहुती म्हणजे आत्मस्वरूप आहे, जे ब्रह्माग्नीमध्ये अर्पण केलं जातं. परंतु, आणि म्हणूनच इथे निर्विशेषवादी, निराकारवादी जी लोक आहेत आणि कृष्ण भावना भावित, आता इथे तीन लोकांविषयी आपण जाणतो. एक सकाम कर्मामध्ये आहेत, जे सकाम कर्मी आहेत, जे कुठेतरी भौतिक वस्तूंनी तो यज्ञ करतायत, आणि त्यामुळे त्यांना त्या गोष्टींपासून त्याचे लाभ मिळवायचे आहेत. म्हणून ते सूर्याचा, इंद्राला किंवा ज्या काही प्रत्येक देवी देवतांना जे यज्ञ केले जातात त्यापासून त्यांना ते लाभ हवे असतात, म्हणून ते कर्मकांड मानलं जातं.
पण हेच निर्विशेषवादी निराकारवाद्यांसाठी सांगितलं की ज्यांना परब्रह्मामध्ये विलीन व्हायचं असतं, त्यांना अद्वैतवादी, की आपण एका क्षणाला आपणही परब्रह्म होऊ शकतो, की जे देव बनू शकतात, म्हणजे जे देवाचं स्वरूप आणि दैवत्वामध्ये विलीन होऊ शकतात, अशा प्रकारे त्यांची धारणा असते. पण इथे कृष्ण भावना भावित जो भक्त आहे अर्जुन, तो श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतो. तो स्वतःलाच पणाला लावतो, कारण तिथे ती भावना कृष्ण भावना असते. युद्ध करतोय पण तो भगवंतांसाठी करतो. आणि म्हणून भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्याचे स्वतःचे अस्तित्व म्हणजे सर्वस्व श्री कृष्णां प्रित्यर्थ यज्ञार्पित होते. म्हणून तो सर्वोत्तम योगी होय. आणि त्यामुळे तो त्याचं वैयक्तिक अस्तित्व गमावत नाही. कारण ब्रह्म आणि परब्रह्म, आत्मा आणि परमात्मा, ममैवांशो जीव लोके जीवभूत सनातन, अंश आहे भगवंतांचे, म्हणून भगवंत नाही, म्हणून सेपरेट आयडेंटिटी आहे त्या जीवाला. आणि म्हणून आत्मा आणि परमात्मा एकाच हृदयामध्ये राहतायत, त्या जीवामध्ये राहतायत, परंतु त्यांचं वेगळं अस्तित्व आहे. आत्मा हा परमात्म्यात विलीन होत नाही. तू शरीर आहेस, आत्मा, तू शरीर नसून आत्मा आहेस, पण हा आत्मा ते जीर्ण शरीर टाकून पुन्हा नवीन शरीर प्राप्त करतो. आणि म्हणून हा आत्मा अविनाशी आहे, जो भगवंतांचाच अंश आहे. समुद्रातला एक थेंब, तेच उदाहरण, की खारट आहे, पण अख्खा समुद्र जरी खारट असला तरी परिमाणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखे नाही, पण आपण भगवंतांचेच अंश आहोत, आपण भगवंतांसारखेच आहोत. म्हणून तर ही गीता दिली आहे हो आपल्याला. म्हणून हे अस्तित्व मात्र आपण निश्चित गमावत नाही. ती सूट दिलेली आहे भगवंतांनी. ज्या इच्छांमुळे आपणच अडकतो या सगळ्या. समजतंय का सगळ्यांना? काही कन्फ्युजन आहे याच्यामध्ये? जर असलं तर प्लीज विचारा. मी थांबते इथे, कारण थोडस हो काही माताजी, हे संज्ञा फार आहेत. जरा अवघड आहे येस, समजायला. येस. पण हा, समजतंय का? समजलं का? का काही अडचण समजतंय आहे? समजतंय समजतंय. पण तीन प्रकारच्या लोकांचा, निर्विशेषवादी. येस, तीन हा प्रकारच्या लोकांचा इथे उल्लेख दिलेला आहे: सकाम कर्मी, निर्विशेषवादी आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती. हा येते लक्षात? निर्विशेषवादी आणि कृष्ण भावनावादी यामध्ये जास्त फरक नाही आहे का? काय काय? निर्विशेषवादी हा, कसं आहे म्हणजे? निर्विशेषवादी पण तीन प्रकारचे यज्ञ दिलेत. भौतिक वस्तूंचा यज्ञ. निर्विशेषवादी कसे आहेत ना, खरे दोन प्रकारचे यज्ञ, की जे सकाम कर्मी आहेत ते कर्मकांडाप्रमाणे तो यज्ञ करतायत, भौतिक वस्तूंनी करतायत, कारण त्यांना ते लाभ मिळवायचे. हा निर्विशेषवादी काय करतायत? निर्विशेषवादी आहेत, त्यांना त्या स्वरूपाला मानायचंच नाही, ते भगवंतांच्या भगवान रूपाला जाणतच नाही, परमात्मा रूपाला पण नाही, ते फक्त ब्रह्म रूपाला. कारण त्यांच्या मते भगवंतांचं स्वरूप नाहीये, निराकारवादी हा आहेत. आणि म्हणून ना आकार न रूप, असं आहे त्यांचं म्हणणं. हा आणि म्हणून त्यांना त्या परब्रह्मामध्ये विलीन व्हायचंय, म्हणून ते त्या हो भौतिकतेपासून स्वतःच्या अस्तित्वाला पण त्यांना विलीन करायचं, हो. पूर्णपणे आणखी एकत्व तिसरा. आहे भगवंतांशी. पण हा चैतन्य महाप्रभू हे सांगत नाहीत, कृष्ण भावना आपल्याला हे सांगत नाही. कृष्ण भावना सांगते तुमचं आयडेंटिटी सेपरेट आहे, तुम्ही भगवंतांचे अंश आहात, म्हणून तुम्ही भगवंत नाही, तुम्ही एकत्र होत नाहीये भगवंतांबरोबर. तिथे तो परमात्मा आणि आत्मा एके ठिकाणीच आहे, पण तो आत्मा आहे तो ऍक्टिव्ह आहे, पण तो परमात्मा ऑब्झर्वर आहे. तो सगळ्या सगळ्या अम, सगळ्या जीवांमध्ये तो वावरतोय, पण आत्मा हा प्रत्येकाला वेगवेगळा, प्रत्येकाच्या हृदयातून आहे, तर तो आत्मा आहे. आणि म्हणूनच हा आत्मा आणि परमात्मा हे वेगळे आहेत, आणि म्हणून त्यांना सेपरेट आयडेंटिटी आहे. तिथे कुठेही अस्तित्व गमावत नाहीये जीवात्मा आपलं. हा. ते ते म्हणजे पहिला मी यज्ञाचा करतोय ते प्रकार झाला तो भौतिक भावित यज्ञ. करतोय. येस माताजी. आवाज मधून मग ब्रेक होतो हम्म. तुमचा, त्याच्यामुळे काय कळलं नाही मला. अच्छा. भौतिक वस्तूंचा यज्ञ हा पहिला हा झाला आपला. हा. हा, यज्ञाचा प्रकार तो सकाम, म्हणजे आपण सगळी लोक जे करतो, म्हणजे आता पूजा पाठ वगैरे जे असतो तो कर्मकांडानुसार केलेला प्रकार, हे समजला बरोबर पूर्णपणे. बरोबर. दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ म्हणजे निर्विशेषवाद्यांचा यज्ञ. म्हणजे ते भगवंताला भगवंत म्हणून जाणत नाहीत, पण ते स्वतःचा सर्वस्वाचा त्याग करतात. येस. हा, कारण हे त्यांना हे पण एक समज विलीन व्हायचंय, त्यांना एकरूप व्हायचंय. एकरूप व्हायचं. हा. हा. पण आणखी. कृष्ण भावना भावित व्यक्ती कशी वेगळी आहे या सगळ्यापासून, हे सांगितलेलं. हा, कारण मग ती तिसरा व्यक्ती यज्ञ काय तो का? करतायत?
हा, तिसरा यज्ञाचा प्रकार कसा म्हणायचा? तिसरा तिसऱ्या यज्ञ यज्ञाचा म्हणजे प्रकार. इथे कृष्ण भावना वेगळीच दाखवायची. दोन यज्ञ दाखवलेत, पण हा कृष्ण भावना भावित व्यक्ती कुठल्याही भौतिकतेचा कुठेही हे नाही करते बघा, की भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी करत नाही, सकाम कर्मी हे करतायत, हा हा निर्विषयवादी एक हा. प्रकारे करतायत. पण याच्यापेक्षा कृष्ण भावना भावित व्यक्ती कशा वेगळ्या आहेत? कारण अर्जुनासारख्याचं जे उदाहरण दिलेलं आहे की भगवंतांसाठी युद्ध करतो आहे, आणि म्हणूनच मग भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे, मग तिथे तो स्वतःची ती मानतच नाही हो भगवंत, भगवंतांचीच मानतो तो जीवात्मा जो आहे ना. जसं मी आधीही सांगितलं की हम्म. प्रभुपाद म्हणतायत हो तुमचं काय आहे म्हणून तुम्ही संन्यास घेताय, हा देह सुद्धा त्या भगवंतांचा आहे, तुम्ही कोण संन्यास घेणार आहे? पण जे तुम्ही वापरताय, जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं मग तुम्ही हे मायक्रोफोन, तुम्ही हे सगळं का वापरता, गाड्या, आलिशान गाड्या वापरता, कोणासाठी वापरता? हे भगवंतांसाठी वापरते, कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी वापरलं जाते, त्याचं हे त्याच्यासाठीच वापरलं जातं, कृष्णाचं कृष्णांनाच पुन्हा वापरलं जातं. आणि म्हणूनच अशा योग्याला सर्वोत्तम म्हटलंय, जो त्या भावनेने हे कर्म करतो, त्या भावनेने जे काही भौतिक आहे, जे काही स्वतःच आहे, ते तो भगवंतांना अर्पण करतो. ती कृष्ण भावना तो जोपासतो आणि ती दृढ करतो, म्हणून तो सर्वोत्तम योगी. तो कर्म टाळत नाही माताजी, तो कर्म हम्म. करतो, पण तो कृष्ण भावनेने करतोय ते कर्म, त्याला स्वतःसाठी नाही करायचंय ते कर्म. म्हणून तो तिथं आपलं अस्तित्वही गमावत नाही, त्याला एकरूप पण नाही व्हायचंय. त्याला माहिती आहे की आपलं काय आहे, आपण आपली इटर्नल पोझिशन काय आहे, आपण भगवंतांचे सेवक आहोत. हे आधीच्याही श्लोकात आपण जाणलं की ही नोज हिज हा. इटर्नल पोझिशन, त्याला स्वतःचं स्थान माहिती आहे, त्याला स्वतःच्या स्वरूप व स्थानाची कल्पना आहे, तो भगवंतांचा सेवक आहे. ओके. येत आहे लक्षात? Yes. हो हो. आणखी एक आता निर्विशेषवादीचाच अर्थ अद्वैत्य का? अद्वैत. निर्विशेषवादी ज्या तत्वावरती विचार करतात, निर्विशेषवादी, निराकारवादी, हा जे आपण हा. शंकराचार्यांचं म्हणतो, शंकराचार्यांनी हो. भगवंतांनाच पूर्णपणे, पूर्ण पूर्णम इदस्य, की भगवंतांना पूर्णपणे स्वरूप मानलेले. हे निराकारवादी किंवा निर्विशेषवादी ज्या तत्वावर चालतायत, ते कुठेही भगवंतांच्या स्वरूपाला जाणत नाही. हा. म्हणजे ते भगवंतांचं द्विभुजा रूप, चतुर्भुजा रूप याला जाणत नाही. एक चैतन्य आहे, एक आणि ब्रह्मस्वरूप आहे. द्वैतमध्ये. हा. आता हे द्वैतमध्ये कसं येतं, म्हणजे स्वरूपाला हे जाणत नाहीत, अद्वैत म्हणजे स्वरूपाला द्वैतवादी जाणत म्हणजे नाहीत, हे आपण तत्व आहे. सेपरेट आहोत, आपली आयडेंटिटी सेपरेट आहे. हा, म्हणजे ते स्वरूपाला जाणतात, भगवंताच्या स्वरूपाला ते जाणतात. द्वैत्य. हम्म. हम्म. द्वैत म्हणजे द्वैत म्हणजेच द्वैत कृष्ण भावना, द्वैत म्हणजे. जे कृष्ण भावना जोपासतायत. हा हा हा. आता या संदर्भात लक्षात घ्या माताजी, खूप खोलात त्याच्या जाऊ नका. आता आपण या गोष्टीवर फोकस करतो आहोत की इथे ही भावना कशी जोपासली जाते, कृष्ण भावना. अजून याच्याबद्दल तुम्हाला नक्कीच काही संदर्भ आणि पुढे नक्कीच काही अजून उल्लेख केला जाईल, की तुम्हाला लक्षात आलं का पण की कशा प्रकारे सकाम कर्मी, निर्विशेषवादी आणि कृष्ण भावना भावित व्यक्ती ही कशी याच्यापासून वेगळी. आलं लक्षात लक्षात. येते? म्हणजे हा, म्हणजे एकूण तत्व म्हणजे तेच आहे की निर्विशेषवादीचं तत्व, आणि अद्वैत्यामध्ये तेच तत्व वापरलेलं आहे. येस. आणि द्वैत्य आणि कृष्ण बहिश्वर भावना भावित. किंवा सविशेषवादी जे हम्म. आहे, त्याच्यामध्ये ते एका पद्धतीचं आहे, म्हणजे ते जे त्यामध्ये भगवंतांशी जोडले जातात, भगवत. हा भगवंतांच्या अ, अ, जे भगवंतांचं स्वरूप आहे आणि भगवंतांचं द्विभुजाचारी जे श्यामसुंदर रूप आहे, त्या रूपाशी ते निगडीत असतात. हे द्वैतवादी, हे सकारवादी, म्हणजे जे आपण म्हणतो ना निराकार आणि साराकार. पण कधीही यांना कृष्ण भावना भावित व्यक्ती असंच म्हणतो, म्हणजे जी कृष्ण भावना भावित व्यक्ती ही भगवंतांशी जोडले जाते, कर्म योग आहे. इथे एवढ्या हम्म. ह्याच्यात माताजी लक्षात घ्या, हा तुम्हाला मुद्दा कळला का? म्हणजे खूप हो. आपण आता कुठेही कुठली अद्वैतवादी वगैरे चर्चा करत नाही. आपल्याला इथे जे टर्म आहे की निराकारवादी आणि निर्विशेषवादी हे कशा प्रकारे ही गोष्टी जाणायचा प्रयत्न करतात आणि त्या कशा प्रकारे त्यांचं यज्ञांबद्दलचे विचार आहेत, हे आपल्याला इथे थोडं डिफरन्शिएट करून सांगितलं. हो हो. ते समजलं माताजी, ह्या आताच्या ज्या श्लोकाचं आहे ते समजलं. पण बरेच दिवस प्रश्न पण घोळत होता की द्वैत्य आणि अद्वैत्य, म्हणून ते आता आलं, म्हणून ते विचारलं मी क्लिअर झालं, तुम्हाला. क्लिअर झालं. द्वैतवाद आणि अद्वैतवाद क्लिअर झाला. त्याच्याविषयी अजून पण खूप आहेत संदर्भ, पण आता आपण
त्याच्यात खोलात जात नाहीये फार. पण आता इथे फक्त एवढं जाण्याचं द्वैत म्हणजे की कुठेतरी आपलं अस्तित्व म्हणून आपण आपलं वैयक्तिक अस्तित्व गमावत नाही. आलं लक्षात? भगवंत आणि आपण हे वेगळे आहोत. आपण अंश आहोत, भगवंतांचे अंश आहोत. बीज रूपी हा आहेत भगवंत. येतंय लक्षात? हा. ठीक हो आहे. हो. हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रोतादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन् विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्यति. हरे कृष्ण. बाकी सगळ्यांना कळलं आहे का? कुणाला काही इतरांना पण काही कुणाला शंका आहे, काही विचारायचं आहे का? मनीषा माताजींनीच विचारलंच त्यांच्या मनातलं. अजून कोणाला काही समजायला कठीण गेलंय का? समजलंय? जितक्या प्रमाणात माझा प्रामाणिक प्रयत्न होता की त्या संज्ञा आणि त्याचा अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचावा, तर त्याप्रमाणे तुम्हाला समजलं आहे का? का काही अजून तुमच्या मनात काही शंका आहेत, काही समजलं नाहीये? पुष्पलता माताजी, विनिता माताजी, मीनल माताजी. आजकाल आपण जो घरी यज्ञ करतो, एक सकाळी सूर्योदयाच्या वेळेला आणि एक सूर्यास्ताच्या वेळेला घरातल्या घरात छोट्या होमकुंडामध्ये करतो, त्याला हम्म. काय म्हणतात? कशा स्वरूपाचा म्हणजे माताजी? कोण करतं हा यज्ञ? आपण कोणीही करू शकतो, स्त्रिया पण करू शकतात. अग्नीची हा उपासना आहे ती. हा, अग्नीची उपासना. मग आता पुन्हा अग्नीची बघा इथे दिलेलं म्हणजे आहे. इथे तुम्ही म्हणजे तुम्ही पहिलं सूर्य सूर्याची म्हणजे उपासना करता, बरोबर? हा इथे दिलेलं आहे की तुम्ही भौतिकाची. भौतिक, हा म्हणजे तुम्ही भौतिक गोष्टींनी, भौतिक वस्तूंचा तुम्ही यज्ञ करताय. हा म्हणजे भौतिक तिथे सुद्धा गोष्टींना आपण वापर. आहुतीला म्हणजे काष्ठ कांड वगैरे असं आणि तूप घालतात त्याच्यात. येस येस माताजी, हे सगळं कसं आहे की पुन्हा तुम्ही देवी देवतांना पूजताय, तुम्ही अग्नीला पूजताय. त्याच्यामुळे तिथे कुठेतरी ते, जर तुम्ही सकाम कर्म, तुम्ही त्याच्यापासून काही लाभ मिळवण्यासाठी ते करताय, म्हणजे हे तेव्हा पहिला ते पहिला कर्मकांड प्रकार झालं. झाला ना तो. हा. हा पहिला प्रकार, हा ह्या प्रकारचा यज्ञ येस म्हणजे येस, सकाम सकाम पहिल्या करणं. प्रकारचा. सकाम जिथे इथे याचं स्वरूप त्याला दिलंय. त्याचं काही ते एक नाव आहे, ते नाव नाही माझ्या आता लक्षात येते. हा हा. कुठल्या त्या कोणाला यज्ञाचं माहिती असेल तर हा करतात, पण अं, आजकाल बरेच जण करत असतात, म्हणजे करत असतील. ऐकतोय असं. सूर्याची उपासना असेल ती काहीतरी. अग्नीची असते आणि सूर्योदय आणि अग्नीची, सूर्यास्ताच्या सूर्याची वेळी असेल करतात. माताजी. तुम्ही खूप दोन्हीच अवेअरनेस वाढलाय, होतं. बऱ्याच गोष्टी हल्ली बऱ्याच वेगवेगळ्या स्वरूपात केल्या जातात. हा आणि त्याच्यामध्ये कुठेही म्हणून भगवंत सांगतात पुढेही जाऊन की नाही सकाम म्हणजे करती ते पुन्हा हे सकाम हळूहळू. कर्म झालं. हा. ते सकाम कर्म झालं. येस. कारण कसं आहे की जेव्हा आपण सत्व, रज आणि तमोगुण शिकू ना, तेव्हा तुम्हाला हं. दिसेल की 90% हा समाज हा रजोगुणाखालीच येतो, हा की जो सकाम कर्माने करतोय गोष्टी. कारण ते हं. लाभ मिळवायचे. मला हे हवंय, हा माझ्या फायद्यासाठी मी हे करतोय, मला हं. याच्यात लाभ मिळवायचा आहे. ही भावना जी आहे ना, ती आपल्याला, हं. कारण हे काय म्हणतात ना त्याला, इट्स अ फॅक्ट बेसिकली. ही एक फॅक्ट आहे. पण जेव्हा ते हा यज्ञ करतात तेव्हा तो जर का कृष्णार्पण करत असतील, कृष्ण भावना भावना. भावेने, येस. तर मग तो सकाम होणार नाही. नाही होणार. मग त्याची फळं नको आहेत ना तुम्हाला काही. तुम्ही काही स्वतःसाठी करत नाही ना. हा त्याच्या मागची भावना महत्वाची आहे मग त्याची तुमची. भावना महत्वाची त्याच्या मागची. खूप महत्वाची आहे, तीच महत्वाची आहे. हा खूप कठीण आहे हो त्याची, खूप कठीण आहे ते. हा म्हणजे फार ते ह्याच्या लेवलवरती आहे, खूप कठीण आहे ते. त्याच्यासाठी म्हणून तर आपण ऍबस्ट्रॅक्ट ती, लेवलवरती आहे. येस, इट्स अ प्रोसेस माताजी, इट्स अ प्रोसेस. तुम्ही एका बेबी पावलांनी ती प्रोसेसमध्ये आहात. पण डेफिनेटली भगवंत सांगताय कुठेतरी सकाम कर्मामध्ये आहात तरी तुम्ही हळूहळू त्या सात्विकतेकडे वळू शकता, प्रयत्न केला म्हणजे तर. आता मला जाणून गेलं हे आपलं ऐकल्यावरती, की तसा यज्ञ जर करत असतील लोक, तरी तो येस. जर का त्यांनी कृष्णार्पण केला किंवा कृष्णाकरता म्हणून केला त्यांनी, राईट. तर तो सकाम होणार नाही. नाही होणार. मग आपोआपच त्याची फळं मिळणं वेगळी, पण ती भावना जोपासणं महत्वाचं आहे की हा मला म्हणजे याच्यात मनात काय हवंय. भावना ती बाळगून यज्ञ केला की त्याच्या आहुती देताना कृष्णार्पणाला करतोय मी, असं येस. केलं तर ती भावना बदलणार. ती भावना ती भावना हळूहळू जोपासायची आहे. ती भावना कुठेतरी त्या फळांपासून स्वतःला मुक्त करता आलं तर प्रयत्न करायचा आहे की मला प्रमोशन हवंय, मला एवढं काही मिळवायचंय म्हणून मी हा यज्ञ करतोय. माझ्या वास्तुसाठी हा जो मी आहे ना माताजी, हा मी बाजूला ठेवणं खूप महत्वाचं आहे. कठीण आहे आणि ते खूप प्रपंचामध्ये खूप कठीण आहे.
पण मग माताजी एवढंही सांगतायत मी की तुम्ही करताय ते चुकीचं नाहीये, तुम्ही पुण्यकर्म जेणेकरून का काही ना, पण देवळात जाताय, पूजा करताय, यज्ञ करताय, आहुती देताय, हे सुद्धा चांगलं आहे. हे आणि सुद्धा देवळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ करतात, ते पण हे सकामच झाले सगळे. ते नाही, ते सकाम का नाही ते म्हणत. नाही? ते हा आता बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. तर सत्ययुगाचा यज्ञ काय होता? ध्यान धारणा करणं. हा त्रेतायुगामध्ये अशा मंदिरांमध्ये जाऊन यज्ञ याग केले जायचे, किंवा मंदिरांमध्ये पण नाही, यज्ञ याग आणि आहुती दिल्या जायची. तर हा हा त्रेतायुगाचा जन्म होता, ज्या प्रभू रामचंद्रांच्या युगातली हा यज्ञ हम्म. होता, की ज्या वेळेला यज्ञांना, मग नॉट नेसेसरी ते सकाम कर्मात आहे, तो यज्ञ विष्णूंना अर्पण केले जायचे. ते यज्ञ ओम, त्याच्या मागचं जेव्हा आपण याच्यात बघू, 17वे अध्याय जेव्हा आहे, तेव्हा आपल्याला ते कळेल की ब्रह्मांनी सुद्धा जेव्हा सृष्टी निर्मिती केली, तेव्हा ज्या गोष्टींना उद्गारलेला आहे, तेव्हा आपण त्या सगळ्या त्याचा उल्लेख पण आहे, मी सांगते तुम्हाला. आता दत्तयाग, देवी याग हे जे करतात ते ते त्या त्या देवतांकरता करतात ना. एक्झॅक्टली, त्या देवतांसाठी केले जातात माताजी ते. ओम तत्सत आपण जेव्हा म्हणतो बघा, ओम तत्सत हम्म. माताजी, तत् हम्म. म्हणजे काय? तर तत् म्हणजे कुठेतरी भौतिकतेपासून वेगळं, सत म्हणजे शाश्वत. म्हणून हा ओम तत्सत हे जेव्हा म्हटलं जातं, ते आपल्याला 17व्या अध्यायात खूप छान दिलंय, की या ओम आणि तत् आणि सत याच्यामध्ये आपण जे यज्ञ करतो, आणि प्रत्येक यज्ञामध्ये बघा, किंवा प्रत्येक श्लोकांमध्ये, प्रत्येक स्तोत्रामध्ये ओंकाराचा उच्चार, किंवा आपण सुरुवात हो करताना सुरुवातीला. ओम तत्सत किंवा ओम तद विद्महे, किंवा बऱ्याच वेळेला आपण या हो ओमनी बऱ्याच गोष्टींचा सुरुवात केली जाते. तर ही जी धारणा आहे ना त्याच्या मागची, की जे काही आहे हे शाश्वत आहे, आणि याच्या हे भौतिकतेपासून बाहेर आहे, कुठेही ते एन्टँगल्ड नाहीये, ते कुठेही भौतिकतेच्या स्वरूपाशी निगडीत नाहीये, हे त्याच्यापासून वेगळं आहे. हे कुठेतरी त्याची धारणा आपण तेव्हा ते डिस्कस करू, तेव्हा तुम्हाला अजून मी बर. सांगेन की तत् हा म्हणजे काय आणि सत. आणि तुम्ही जे आता म्हणालात याग केला जातो, यज्ञ केले जातात, हे पुन्हा देवी देवतांसाठी केले जातात माताजी. मग या ज्या देवी देवता आहेत, या भगवंतांचे अंश आहेत, आणि निश्चितच भगवंतांच्या अधिक्षत्याखाली किंवा भगवंतांच्या अधिपत्याखाली ही निसर्ग म्हणजे ज्या काही नैसर्गिक आपल्या गरजा आहेत, म्हणजे मनुष्याच्या, म्हणजे या लिव्हिंग एंटिटी, या पंचमहाभूत जीवाच्या, आपल्यावरती प्रसन्न व्हावीत येस, म्हणून. हा, जीवाच्या या काही नैसर्गिक गरजा ज्या आहेत, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही या देवी देवतांची आहे. पण जो यज्ञ त्यांच्यासाठी अर्पण केला जातो, तो त्यांना न करता विष्णूंनाच केला जावा, कारण जे काही ते इच्छापूर्ती करतायत, ते भगवंतांच्या अधिपत्याखालीच करतायत. डिपेंडन्सी त्यांची सुद्धा भगवंतांवर आहे. ते कारण सेपरेट नवरात्रात वगैरे इंडिपेंडेंट. चंडी यज्ञ वगैरे कॉमन आहे हे खूप. हे आहे, पण आता कसं आहे ना माताजी, हे या ज्या भावना आहेत, आणि आपण जे जाणतो आहोत हे सत्य आहे, हे ज्ञान आपल्याला जसंच्या तसं भगवंतांकडून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे, की ज्या हा काही यज्ञ यागांना, कारण हे करणार माणूस, कारण हे यज्ञ याग, कारण कुठेतरी मनुष्याची जी श्रद्धा आहे ना माताजी, ही हम्म. श्रद्धेचा भाग आहे, हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. आणि म्हणूनच आता आपण जे म्हणतो, कोणी साईबाबांना म्हणतंय, कोणी प्रत्येक दत्तांना, कोणी स्वामी समर्थ, वेगवेगळ्या देवतांना. वेगवेगळ्या देवदेवतांची पूजा केली जाते. पण या सगळ्याची सुप्रीम, म्हणजे आपण म्हणतो शाळेचे प्रिन्सिपल जे असतात, त्याप्रमाणे या देवी देवतांना सुद्धा, म्हणजे विष्णूनाच करायला हवं. येस, म्हणजे ब्रह्मांनी सुद्धा विष्णूंची स्तुती केलेली आहे, शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे. भागवताचं पूर्णपणे जे आपल्या शंकरांनी द्रौपदीला, शंकरांनी पार्वतीला तर सांगितलंच, आणि तेच शुकदेव गोस्वामींनी त्या शुक या स्वरूपात ऐकलेलं, आणि व्यासांनी सुद्धा त्यांच्या पत्नीला भागवताचं कथन करताना मग ते पुढे जाऊन शुकांनी ऐकलेलं आहे. पण शंकरांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केली आहे, ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांचं स्मरण केलेलं आहे, भगवंतांच्या महाविष्णू या स्वरूपावरती त्यांनी स्मरण केलेलं आहे. म्हणजे महाविष्णू हे स्वरूप, सत्य स्वरूप. महाविष्णू हे कर्णोदकशाही विष्णू, कारण समुद्रामधलं जे आहे, आणि मग जे आपण पुरुष अवतार म्हणतो, की महाविष्णू म्हणजे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. महाविष्णू गर्भोदकशाही विष्णू जे आहेत, ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश केलेला आहे, आणि क्षीरोदकशाही विष्णू परमात्मा स्वरूपात प्रत्येका हृदयामध्ये स्थित निवास आहे. निवास करतात. की ही असे हे असं हे ज्ञान आहे माताजी. आता प्रत्येक जण पण प्रपंचामध्ये, भौतिकतेमध्ये, कारण तिथे कुठेतरी मोह मायेने ग्रासलाय माताजी माणूस.
कारण मायेच्या अधिपत्याखाली येतो. हे जे करतो आहे ना ते सुद्धा मायेच्या अधिपत्याखाली. आणि भगवंत सांगतायत 7व्या अध्यायातही भगवंताने सांगितलंय की हे करण्याची कुठेतरी जी इच्छा किंवा या करण्याची जी काय म्हणतात ना त्याला, की त्यांच्या मनात ती उत्पन्न होणं सुद्धा भगवंतांचीच कृपा आहे. मग ते हम्म. चुकीचं नाही. कुठेतरी ती जे मायन्यूट इंडिपेंडन्स दिलेला आहे ना त्याप्रमाणे मनुष्य वावरतो आणि त्याप्रमाणे तो इच्छा करतोय की मला हे हवंय म्हणून मी हे करतो. मग त्यामुळे तो आपोआप त्या सकाम कर्मामध्ये अडकतोय. मग पुन्हा त्या 84 लक्ष योनींमध्ये पुन्हा पुन्हा त्या भौतिकतेमध्ये काय येतोय माताजी तो, कारण तो सकाम कर्मामध्ये अडकलेला. तो ती कृष्ण भावना जर त्याने ती दृढ केली तर नाही पुन्हा भौतिकतेमध्ये यायला लागणार, नाही पुन्हा या मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यायला लागणार. मग नक्कीच भगवत धामाला स्थान प्राप्त करू शकेल. आता तुम्ही जे सांगितलं की क्षीरोदयी आणि गर्भ, ते ते जरा कळलं नाही. महाविष्णू क्षीरोदकशाही विष्णू आणि म्हणजे कर्णोदकशाही विष्णू पुरुष अवतार. आपण विष्णूंचे जे पुरुष अवतार, आपण जे अवतार म्हटलं की ज्याच्यामध्ये युग अवतार आहे, पुरुष अवतार, तर त्याप्रमाणे महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू ही 3 स्वरूप आहेत जी कशा हे प्रकारे आपल्या आपल्याला. पुस्तकात आहे का हे? तर या हो हो तुम्हाला आहे. याच्या पुढे जाऊन माताजी हे आपल्याला आहे, पुढच्या अध्यायांमध्ये आहे की नक्की तुम्हाला याच्याविषयी हा, त्यावेळेला सांगा, म्हणजे मग तिथे आता वेळ नाही जाणार म्हणजे त्याचा. नक्की नक्की. आता फक्त हो एवढंच ही भगवंतांची म्हणजे विष्णूचं हे स्वरूप आहे जे प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये आहे आणि प्रत्येकाच्या हृदयामध्ये क्षीरोदकशाही विष्णू म्हणून आहे. हे स्वरूप आहे. याच्याविषयी मी नक्की जास्त सांगेन. ह. आणखी आपण पुढे जाऊया सगळ्यांच्या हा संमतीने. हो हो. हो हो एकच सेकंद, की फक्त आता तुम्ही तुमच्या ह्याने एकदा मला फक्त हे सांगा की अद्वैत आणि द्वैत म्हणजे हा ह्यातला मेन फरक जो मला जसा समजला तसा, अद्वैत म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाचा त्याग आणि द्वैत म्हणजे भगवंत आणि मी, आपण हे दोन वेगळे आहेत वेगळे असे आहोत. म्हणणारे लोक. वेगळे आहोत. हे विलीन होत हा नाहीये बरोबर आहे आपण, का? एकरूप होत नाहीये. एकरूप अद्वैतवाद होत हा एकरूप होतोय कुठेतरी, निराकारवादी आहे ते एकरूप होत. एकरूप होत आहे. पण हा द्वैतवाद हा सांगतो आहे की आपण वेगळे आहोत, भगवंतांचे हेच अंश आहोत. बरोबर. हा हेच ना, म्हणजे त्याचा अचिंत्य मेन जो. भेद अभेद माताजी, म्हणून इथे जे हा तत्व आहे हे जाणा. हा हा चैतन्य हा महाप्रभूंनी हे जे तत्व सांगितलंय अचिंत्य हा भेद अभेद, म्हणजे आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत पण क्वांटिटेटिव्हली नाहीत. पण डेफिनेटली वी आर सेपरेट फ्रॉम लॉर्ड. हा हा अचिंत्य भेद अभेद हे आपल्याला हा. चैतन्य महाप्रभूंनी हे तत्व आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच त्या त्या तत्वाला आपण फॉलो करतोय. जे वैष्णव आहेत हे गौड संप्रदाय जो आहे, वैष्णव गौड संप्रदाय, ब्रह्मगौडीय संप्रदाय, हे या तत्वाला फॉलो करताय की द्वैतवाद तर आहेत पण हा अचिंत्य भेद अभेद. आणि हा भेदाभेद म्हणजे जो आहे तो भेद आहे की कशा प्रकारे क्वालिटेटिव्हली आणि क्वांटिटेटिव्हली. क्वालिटेटिव्हली येस वी आर सेम, अभेद आहे. पण भेद कसे आहे तर क्वांटिटेटिव्हली, परिमाणात्मक आपण सेपरेट आहोत. ओके. म्हणून नेहमी लक्षात घ्या, समुद्राचा एक थेंब आणि अख्खा समुद्र काय आहे, खारटपणा एकच आहे. थेंबात पण खारटपणा आहे, समुद्रात पण खारटपणा आहे. म्हणून तो थेंब समुद्र होऊ शकत नाही. हा, येत आहे हे लक्षात? म्हणजे जस्टी लक्षात आलं. गुणात्मक एक आहोत आपण. येस. गुणात्मक म्हणून एक क्वांटिटेटिव्हली नाही, परिमाणात्मक नाही, परिमाणात्मक नाही. परिमाणात्मक नाहीये. क्वांटिटेटिव्ह नाही. येस. ओके ओके ओके. येत आहे लक्षात? हा हा हे हे तत्व समुद्राचं जास्त उदाहरण छान लक्षात राहील. येस येस, हा समुद्राचं उदाहरण लक्षात ठेव. हो ठीक आहे. हो एक थेंब आणि अख्खा समुद्र. येस. खारटपणा तोच हो आहे, खारटपणा हो दोन्हीत आहे, गुणधर्म तोच आहे. गुणधर्म तोच आहे, पण परिमाण वेगळं आहे, क्वांटिटी वेगळी आहे. हम्म. बरोबर. ओके हो, बरोबर. ओके. ठीक आहे. येतंय चालेल का? माताजी, द आपलं. जिस्ट या सगळ्या डिस्कशनची हीच आहे ना, म्हणजे की दोन प्रकारचे भक्त असतात. एक फलाच्या दृष्टीने ईश्वराची प्रार्थना करतो आणि एक प्रार्थना करतो काहीही मनात न ठेवता, आणि जो काही मनात न ठेवता करतो तो कृष्ण भावना भावित असतो. बरोबर. सकाम राईट. म्हणजे जेव्हा तुम्हाला हे कर्म जेव्हा सांगितलं, कर्म काय आहे, सकाम कर्म, अकर्म आणि विकर्म. विकर्म. बरोबर. विकर्म हे तर विकर्म म्हणजे ते वेगळंच आहे की ते मूर्ख लोकांचं कर्म आहे की जे आणि नियमांना जात आहेत. हं, पण अकर्म जे आहे ते कृष्ण भावना भावित कर्म. आणि सकाम कर्म जे तुम्ही म्हणालात की स्वतःच्या आत्म इंद्रियां वांछो तारू नाम काम, कारण काम वासनेने ती गोष्ट केली जाते.
पण कृष्ण प्रेमासाठी जेव्हा कृष्णांच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठी केलं जातं, तेव्हा ती भावना वेगळी असते. प्युअर डिव्होशनल सर्व्हिस, ती एका शुद्ध भक्ताने केलेली ते कर्म असते. आणि शेवटी श्रीकृष्णाने एवढे सगळे मानवजात निर्माण केली, त्या प्रत्येकाला काहीतरी काम देऊनच त्यांनी इथे पाठवलेलं आहे. त्यामुळे जे शेवटी तुम्ही सांगितलं त्यांच्यामध्ये विलीन व्हायची जरुरी नाहीये. नाही, त्यांनी जे काम केलंय ते कृष्ण भावना भावित यांनी म्हणून आपण केलं पाहिजे. येस, म्हणजे म्हणून आपली, माताजी, जसं त्या अर्जुनाला सांगतात की तू योद्धा आहेस तर तुझी तू ड्युटी केली पाहिजे, तशीच एक्झॅक्ट, आपल्या सगळ्यांना एक एक ड्युटी दिलेली आहे ती आपण केली पाहिजे. केली नुसतं पाहिजे. त्यांच्यात विलीन होण्याचे म्हणजे त्याचीच ते आपल्याकडनं हे एक्सपेक्टच करत नाहीत की तुम्ही नाही, माझ्यामध्ये विलीन व्हा. नाही, कृष्ण, संन्यास पण घेऊ नका, पण आपली हा, जबाबदारी पार पाडा. आपली जबाबदारी कर्म पार. योग्य प्रकारे, म्हणून तो विहित यज्ञ म्हणजे विहित कर्म हा तुमचा यज्ञ आहे, म्हणून पार पाडा तुम्ही तुमची हा, म्हणजे मला जबाबदारी यज्ञ. आतापर्यंत ज्या श्लोकांमधनं कळलं की ह्याच दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. बरोबर, तुम्हाला अगदी जे बरोबर. काम दिलेलं आहे ते तुम्ही काही चुका न करता करा, करा. याची त्यांनी अपेक्षा दिलाय न ठेवता म्हणण्यापेक्षा करा. माताजी, त्यांनी दिलाय म्हणण्यापेक्षा इथे तुम्ही थोडस म्हणजे जाणून घ्यायला गडबड करू नका. कारण भगवंत काय सांगतायत, भगवंत या कशात इंटरफिअर करत नाहीये. भगवंतांनी तुम्हाला या तटस्थ शक्तीवर ठेवलंय, हा, आणि त्यांनी तुम्हाला हे मायन्यूट इंडिपेंडन्स, तुम्हाला ही ही सूट दिलेली आहे, छोटी सूट. भगवंत सांगत नाही तुम्ही काय करा, भगवंतांनी तुम्हाला काही काम करायला सांगितलं नाही. भगवंत तुम्हाला ज्ञान देत आहेत, त्यांनी तुम्हाला त्या मार्जिनल ह्याच्यावर ठेवलंय, तटस्था शक्तीवर. तुम्ही आहात आध्यात्मिक, तुम्ही मूळ आध्यात्मिक आहात, पण तुम्ही विसरताय, इथे तुम्ही कृष्णाला विसरले आहात. हा, हा, तुम्ही कृष्णाला विसरून हे करताय, विस्मरण हा. झालेलं आहे. आणि म्हणून इथे आध्यात्मिक जायचंय का भौतिकतेमध्ये गुंतायचं, हे हम्म. तुम्हाला ठरवायचं. भगवंत नाही इंटरफिअर करत आहेत कशाच. भगवंत बीज देणारे पिता आहेत, पण ते कुठल्याही प्रकारे इंटरफिअर करत नाही. या सगळ्यापासून ते अलिप्त आहेत. ते फक्त तुम्हाला आध्यात्मिक गोष्टींचं ज्ञान देत आणि आहेत. याच्यामध्ये म्हणजे फिलॉसॉफी हीच सांगितलेली की कुठल्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही परफेक्ट तुमचं काम करा. एक्झॅक्ट. भगवंतांनी सांगितलं असं नाही, प्रत्येकाचा रोल हा, या म्हणजे ते, जगामध्ये वेगळा आहे. हा, ते कळायला फक्त गल्लत करू नका, हा. बाकी काही नाही. आय जस्ट क्लॅरिफाईड द पॉइंट व्हॉट यू हम्म. वॉन्टेड टू. तेवढा फक्त मुद्दा मी बरोबर. तुम्हाला थोडासा हे केला. तर हा, मुख्य म्हणजे हे जे अगदी सगळे बरोबर आहे, यज्ञ वगैरे, अगदी बरोबर आहे यज्ञ तुम्ही जे वगैरे म्हणताय. करतात ते सुद्धा म्हणजे जसं तुम्ही म्हणलात वेगवेगळ्या देवतांचे, पण ते सुद्धा शेवटी सुप्रीम हे श्रीकृष्णच आहे ना. एक्झॅक्टली, आणि ते त्यांच्या थ्रूच सगळं पूर्ण केलं जातं. पण हे एक्झॅक्टली. हे जाणलं पाहिजे, हे माताजी, हे जाणलं पाहिजे. हे ज्ञान आपण म्हणतो ना, की नॉलेज एनलायटन्स यू. हे ज्या प्रकारे वैदिक आपल्या वेदांमध्ये, आपल्या शास्त्रांना जर वाचलं, त्याचा अभ्यास केला, तर या गोष्टी समजू शकतात ना. व्यासांनी जे लिहून ठेवलेलं आहे, की ज्या प्रकारे या वेदांचा अभ्यास आपण केला जातो. एक सेकंद द्या मला. हॅलो, हा दादा, निघताय? ओके, ठीक आहे दादा. हा, येस, सॉरी. तर ठीक आहे, लक्षात आलं. पण हे मुद्दे कर्म, अकर्म आणि विकर्म, माताजी तुम्ही अगदी छान सांगितलं, विनिता माताजी. तोच मुख्य मुद्दा आहे, की जे कर्म करायचं ते कृष्ण भावनेने करायचं आहे. ती भावना दृढ करायची आहे. ते विस्मरण झालेलं आहे. त्या भावनेला तुम्ही, जसं आता माताजीना, मीनल माताजी पण जेव्हा की ती भावना महत्वाची आहे. जे सूर्यासाठी उपासना केली जाते, यज्ञ केला जातो, पण ते कुठेतरी जर कर्मानी, सकाम कर्मानी केलं, की त्याच्यापासून होणारे लाभ मला हवे आहे, मग ती भावना, तिथे कृष्ण मिसिंग आहे हो. तिथे कुठेच कृष्ण भावना नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आणि ते कर्म, जर का कर्म आणि विश्वाकर्ता केली तर, हा, विश्वाकर ती जर का ते यज्ञयाग विश्वशांती करता वगैरे केले तर. ते चांगली गोष्ट आहे, पुण्यकर्म करताय, चांगली गोष्ट आहे. पण इथे कुठेच काहीच अपेक्षा न करता, किंवा ती कृष्णाच्याच भावनेने, किंवा आपण एखादी म्हणतो ना, की कुठली अपेक्षा न ठेवता एखादी गोष्ट करणं, हे निरपेक्ष भावनेने केलेली गोष्ट आहे. नाही, तिथे आणि कुठे, हम्म. काही काही आणि यज्ञ चांगली असतात आहे. ते आणि ग्रॅटिट्यूड दाखवायला पण केलेले एक्झॅक्टली, असतात ना. एक्झॅक्टली, तो सूर्याची हो, ग्रॅटिट्यूडच महत्वाचा आहे. तो सूर्याची ग्रॅटिट्यूड, उपासना लोक करतात कारण जे सूर्यापासून आपल्याला जे ग्रॅटिट्यूड. फायदे होतात, ते सूर्य जे आपल्याला देतोय रोज, येस, येस, रोजचं चक्र चालू आहे त्याच्या बरोबर. टोवर्ड द ग्रॅटिट्यूड टोवर्ड्स हिज ऍक्शन्स त्याच्यासाठी ऍब्सोल्युटली, करतात. हम्म. ऍब्सोल्युटली. आणि म्हणून भगवंत सुद्धा त्याच्यासाठी हेच सांगतात, की ती दृढता, जे करता आहात ते दृढतेने करण्यासाठी सुद्धा भगवंतच कुठेतरी आपल्याला ती हम्म. तुम्हाला ती स्ट्रॉंगनेस, किंवा ती तुम्हाला मदत करत असतात त्याच्यासाठी. आणि म्हणून ती भावना जोपासणं, ती त्या प्रकारे जी तुमची श्रद्धा आहे ती दृढ असू दे. जे तुम्ही हम्म. करेल ते श्रद्धेने करा. कुठेतरी फक्त मला हे मिळवायचंय,
त्या उद्देशाने करू नका, हे महत्वाचं आहे. हा. स्वार्थासाठी करू नका, परमार्थासाठी केलं तर ते जास्त. जसं तुम्ही म्हटलात विश्वासाठी, येस, आता कोविडमध्ये आपण जे सगळे हो, एकदम तेव्हा असं विश्व सगळे शांती करता हे हनुमान करता चालिसा केलं ना. म्हणायचो, सगळे एकदम सगळ्या मंत्रांचा उच्चार, तर ती ती भावना महत्वाची. डेफिनेटली तुम्ही एका वेगळ्या भावनेने करताय, निश्चितच ते योग्य आहे माझ्या. पण इथे म्हणजे जे आता त्यावेळेला आपल्याला कोणाची जाणून अशी घ्यायचंय, अपेक्षा स्वतः करता काहीच नव्हती. एक्झॅक्टली एक्झॅक्टली, तर इथे जे नाही आपल्याला ते हा जो जाणून श्लोक आहे ना, हा, हा जो श्लोक आहे तो हं, श्लोक आपण म्हणजे ज्यावेळी एखादे यज्ञ टाईप जे बाबा पारायण किंवा काही त्याचा जो संकल्प सोडताना हा श्लोक वापरतात का? हा श्लोक म्हणतात का? म्हणजे ह्या यज्ञाचा आहे त्यामुळे तो हा श्लोक बोलला जातो का? कुठला म्हणजे श्लोक? आता पारायणच चालू आहेत. अशी वर्षानुवर्ष अशी बाबा चालू आहे की ते आता एक 40 वर्ष झालं पारायण चालू आहे. आणि ते पारायणाचा ज्यावेळी दिवशी आपण तो नारळ वगैरे करतो, म्हणजे शेवट असतो 7 दिवसाचं, असं कुठला पण पारायण असू दे, हं, तर हं. त्यावेळी हा श्लोक बोलला जातो का? कुठला म्हणजे श्लोक? 24वा श्लोक, ब्रह्मार्पण ब्रह्म हवी नाही, तसं ब्रह्माग्नो. तसं म्हटलं नाहीये काहीच, तसं काहीच म्हटलं नाही. नाहीये आता का? तो म्हणजे हा ज्या नाही, तुम्हाला विचारते मी, म्हणजे नाही, असं ज्या कसं बोलला आहे ना जातो का माताजी, नाही मला ह्या तितकी श्लोकात? कल्पना नाही, मी ही विचारून काही नाहीये का? गोष्टी सांगेन तुम्हाला. ओके ओके ओके. आता या हा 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 कॉन्टेक्स्ट मध्ये जे आपण बोलतो आहोत ना, ते हा हा सांगण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही हा इथे हा फरक जाणून, मग जे तुम्ही म्हणता आहात ना, कुठलाही यज्ञ केला जातोय, कुठलाही व्रत केलं हा जातंय, हा कुठलेही ठराविक केले जातात, तर ते निश्चित सगळं चांगलं आहे. तुम्ही एका म्हणूनच हा, जसं म्हणजे कृष्ण कृष्ण तत्वरज भावना भावीतच तो यज्ञ आहे आणि त्यालाच अर्पण म्हणून हा श्लोक बोलला जातो का? हा, म्हणजे तर त्या श्री श्लोकाचा अर्थ विष्णूंना कसा आहे? अर्पण केला जातो. जिथे त्या हा श्लोकाचा अर्थ आता तो आहे की श्री हा विष्णूंना हा सगळे यज्ञ अर्पण केले जातात. अर्पण, हा ह्या श्लोकाचा अर्थ तो आहे. येस जे येस काही आपण केले कृती ती येस त्यांना येस, अर्पण. हा बरोबर, अगदी बरोबर. हो. ठीक आहे. हा, सो लक्षात आलं या टर्म्स, आणि मुख्य हे याचं अर्थ हो. लक्षात आला. कारण सी कसं आहे ना, याला बरेच अँगल्स आहेत. जेव्हा आपण याच्यावरती डिस्कशन करू तर बरेच मुद्दे बोलले जातील जे पुढच्याही काही अध्यायांमध्ये येणार आहेत. पण लेट स्टिक टू दिस पर्टिक्युलर थिंग, की आता आपण काय जाणतोय, सकामकर्मी एक निराकारवाद्यांबद्दल जाणलं, आणि कृष्ण कृष्ण भावना भावना भावित भावी. व्यक्ती याच्यापासून कशी वेगळी आहे, आणि त्यांचा दृष्टिकोन, आणि कशा प्रकारे ते स्वतःची धारणा किंवा कशी भावना दृढ करतायत, आणि मग तिथे ते कशा प्रकारे त्यांचं थिंकिंग कसं आहे, त्यांचे विचार कसे आहेत. आणि त्याप्रमाणे जसं आपण दुसऱ्याही अध्यायात स्थिता धीर मुनी, किंवा इथेही आधी उल्लेख आला शीतोष्ण सुख दुःखदा, म्हणजे ज्याप्रमाणे शीत आणि उष्ण, म्हणजे या लोकांना मग हिवाळा असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, पण त्या सहन करण्याची जी ताकद आहे, आणि कशा प्रकारे त्यांच्यामध्ये ती एक प्रकारची जी दृढता असते, की जसं प्रल्हाद महाराजांना आपण उदाहरण घेतलं तेव्हा, की मग अग्नीत टाकलंय, वरतून ढकलून दिलं आहे, सापांमध्ये टाकलं, राक्षसांमध्ये टाकलं, कुठेही घातलं तरी पण भगवंत आहेत, नारायण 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 नारायण. ती दृढता मनामध्ये इतकी क्लिअर आहे ना, की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. ही जी भावना फार कठीण आहे. म्हणजे प्रल्हाद महाराजांसारखे जे हिरण्यकश्यपो सारख्या राक्षसाच्या पोटी जन्माला आलेले, परंतु त्यांनी कशा प्रकारे ती भावना मनामध्ये दृढ केली होती, आणि भगवंतांनी म्हणूनच तो नृसिंहाचा अवतार घेतला, कारण त्या भक्ताच्या रक्षणासाठी. कुठलंही काही प्रूव्ह करायचं नव्हतं हो त्या खांबात नाही येऊन, पण तसं त्याला अजून त्याचेही काही कारण आहेत. मग कशा प्रकारे त्या वृक्षातून, आणि त्याला जसं हिरण्यकश्यपोनी लाथ मारल्यावर तिथूनच नृसिंह प्रकट झालेले आहेत, आणि त्याप्रमाणे आपल्या भक्तांचं रक्षण केलेलं आहे. म्हणून हा जो भक्त आहे ना, तो भगवंतांसाठी निश्चितच वेगळा आहे. म्हणून कृष्ण भावना भावित व्यक्ती जी आहे ती शुद्ध भक्त, मग ती खूप टप्प्याटप्प्याने, हो परवाच आम्हाला भक्तिशास्त्रीमध्ये सांगत असते की आता आपण नामस्मरण साधं करतो, ते अपराध भावनेमध्ये करतो. मग अपराध भावना, आभास भावना, आणि शुद्ध शुद्ध नामस्मरण, त्याच्यामध्ये खूप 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 फरक आहे. अनेक जन्म घ्यायला लागतील त्या शुद्ध नामस्मरण, की आपण ऍटलिस्ट इतकं करू शकतो की जितकं काही माळा चॅन करतो आहे त्या अपराध भावनेमध्ये, त्यातली एक माळ जरी आपण क्वालिटेटिव्हली, म्हणजे 16 माळा करताना एक माळ जरी क्वालिटेटिव्हली केली, तरी मला वाटतं खूप मिळालं, खूप म्हणजे बरंच आपण अचीव्ह करतो. तर ही जी आहे ही दृढता मनामध्ये हळूहळू वाढीस लावणार. मग ते कशाने शक्य होणार आहे? जसं म्हटलं की श्रद्धा, याचा पहिला टप्पा श्रद्धा, मग साधू संघ, भजन क्रिया, आणि जसं जसं तुम्ही ही धारणा डेव्हलप करत जाल तसं तुमच्या या मायाशक्तीतून, तुमच्या या सगळ्या लोभातून, जसं म्हटलं ना की उद्या लग्न आहे, पण
मला नेसायला साडी नाही. कारण ही जी भावना आहे की कुठेतरी हवं आहे, अजून सगळी ती ग्रीड आहे ना, ती कुठेतरी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या षड्रिपूंनी आपल्याला ग्रासलंय. कारण ती भौतिकता, म्हणून जे मगाशी म्हटलंय ना की या यज्ञाला आध्यात्मिक स्वरूप केव्हा प्राप्त होईल, जेव्हा ते त्या स्वरूपामध्ये केलं जाईल, जे कृष्ण भावनेमध्ये केलं जाईल. नाहीतर ते तो पदार्थ भौतिकच राहतो, कारण त्याच्यावर मायेचं आच्छादन असतं पूर्ण. येतंय लक्षात? सगळ्यांना क्लिअर झालंय? बाकीच्यांना पण, योजना माताजी आणि बाकी जे काही आहेत भक्त, कुणाला काही हो अजून हो, शंका येते आहे चालू. मनामध्ये? हो योजना माताजी. माताजी, येस, होते समजलाय होते. सगळ्यांना? हो हो. ठीक हो ठीक ठीक आहे. पण पुढे जाऊ शकतो मग? मनीषा माताजी, क्लिअर झालंय सगळं तुम्हाला? हो, पुढे जाऊ शकतो. येस, पुढचा मनीषा बोल. हो माताजी, हो तुमच्या मनातले हो क्लिअर हो झाले सगळे विचार, सगळ्या हो हो शंका, हो प्रश्न? ठीक हो आहे. हो हो हो. ओके, आपण एक श्लोक घेऊया अजून. मला थोडं क्षमा करा, फक्त मला थोडी एक कमिटमेंट असल्यामुळे मी 5ला वर्ग संपवण्याचा आज म्हणत होती, पण हरकत नाही, आपली चर्चा झाली हेही नसावे थोडे, कारण की तेही तितकंच महत्वाचं आहे. कारण तुमच्या मनातल्या शंकांना त्यांचं निराकरण करणं हे जास्त महत्वाचं आहे. आपण थोडं खाली गेलो तर आपण एक श्लोक घेऊया अजून. 26व्या श्लोकावर आहोत मला वाटतं आपण. ठीक आहे. श्रोतादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन विषयानन्या इंद्रियाग्निषु जुह्यति. योजना माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. यांपैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयम रूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात. तात्पर्य: ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासी या समाजाच्या 4 आश्रमातील सदस्यांनी परिपूर्ण योगी बनणे आवश्यक आहे. मनुष्य जीवन हे पशुप्रमाणे इंद्रियोपभोग करण्यासाठी नाही, म्हणून 4 आश्रमांची रचना अशा पद्धतीने करण्यात आली आहे की जेणेकरून आध्यात्मिक जीवनामध्ये पूर्णता प्राप्त करणे शक्य होईल. ब्रह्मचारी किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या देखरेखीखाली असणारे विद्यार्थी इंद्रिय तृप्तीपासून परावृत्त होऊन मन संयमित करतात. ब्रह्मचारी केवळ कृष्ण भावनेशी संबंधित असणारे शब्द श्रवण करतो. श्रवण हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत तत्व आहे, म्हणून विशुद्ध ब्रह्मचारी पूर्णपणे हरेर नामू कीर्तनम किंवा हरिनाम श्रवणामध्ये आणि कीर्तनामध्ये संलग्न झालेला असतो. तो भौतिक शब्दध्वनीचे श्रवण करण्यापासून स्वतःला परावृत्त करतो आणि हरे कृष्ण या दिव्य शब्दध्वनीचे श्रवण करण्यात मग्न होतो. त्याचप्रमाणे मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची मुभा असणारा गृहस्थ अशी कृत्ये महत्प्रयासाने संयमित करतात. लैंगिक जीवन, मादक पदार्थ व भक्षण करणे या सामान्यतः मानव समाजाच्या प्रवृत्ती असतात. परंतु एखादा संयमित गृहस्थ अनियंत्रित संभोग आणि इतर प्रकारची इंद्रिय तृप्ती करीत नाहीत. म्हणून धार्मिक जीवनावर आधारित विवाह पद्धती ही सर्व सुधारित मानवी समाजामध्ये अस्तित्वात आहे, कारण हाच मैथुन भोग नियंत्रित करण्याचा मार्ग आहे. असे संयमित आणि अनासक्त संभोग जीवन म्हणजे एका प्रकारचा यज्ञच आहे, कारण गृहस्थ आपल्या इंद्रिय तृप्ती करण्याच्या प्रवृत्तीची आहुती देतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर प्रभुपादांनी आपल्याला उदाहरण दिलेलं आहे आणि खूप छान समजावून सांगितलंय. जसं मी म्हटलं की या वर्णाश्रम पद्धतीची जी भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण बघितलं ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य आणि क्षुद्र हे कर्मानी, कुठेतरी ब्राह्मण काय करतोय, ज्ञान संपादन करतोय, त्याप्रमाणे क्षत्रिय राज्य करतो आहे, वैश्य व्यापार करतोय आणि शूद्र कर्म करतो आहे, जे कुठल्याही खालच्या पातळीचं नाहीये की जे सेवेचं कर्म करतो आहे. तर अशा प्रकारे कर्माने, तर त्याचप्रमाणे वर्णाने, की ब्रह्मचारी आहे, ब्रह्मचार्याश्रम आहे, गृहस्थाश्रम आहे, वानप्रस्थाश्रम आहे आणि संन्यास आश्रम आहे. तर या 4ही आश्रमातील व्यक्ती ही सुद्धा भगवंतांना प्राप्त करू शकतात आणि त्यांना सुद्धा परिपूर्ण योगी त्यांच्या आश्रमात राहून पण बनणं शक्य असतं. त्यासाठी प्रत्येकाला संन्यास घेण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून इथे जी हवी आहे, ही जी आहुती आहे, ही प्रत्येक जण कशी देतोय. कारण मनुष्य जीवन हे कसं आहे की मनुष्य जीवन हे इंद्रिय उपभोग करण्यासाठी फक्त पशुप्रमाणे नाहीये, की जसं कुत्रा, मांजर, जसं मी म्हटलं त्या कुत्र्याला सांगितलं आज एकादशी आहे आणि तू फक्त खिचडी खा साबुदाण्याची आणि ब्रेड खाऊ नको, तर त्याला कळणार आहे का? नाही कळणार, कारण तो पशु आहे, त्याची तेवढी पात्रता नाही, त्याची तेवढी बौद्धिक पात्रता नाही. पण मनुष्याला ही पात्रता निश्चित दिली आणि म्हणून मनुष्याला पशुप्रमाणे फक्त इंद्रियभोग करायचंय, तेवढ्यासाठी जन्माला आलेला नाही.
आणि म्हणून या 4 आश्रमांची पण रचना अशा प्रकारे केलेली आहे की आध्यात्मिक जीवनामध्ये त्याला पूर्णता प्राप्त करणं शक्य होईल. की ब्रह्मचारी काय करतोय, आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली गुरुकुलमध्ये जाऊन, गुरुकुलासारख्या शाळेमध्ये जाऊन, तिथे गुरुकुलामध्ये राहून इंद्रिय तृप्तींपासून परावृत्त होऊन मन संयमित, की मन आणि इंद्रियांना कसं संयमित करायचंय हे ब्रह्मचारी आश्रमामध्ये शिकवलं जातं. की ब्रह्मचारी केवळ कृष्ण भावनेशी संबंधित असणारेच शब्द ऐकतो, की जे भगवंताला ऍक्सेप्ट होणारे आहेत, जे कृष्णाला संमती देणारे, कृष्णाच्या कर्मासाठी किंवा कृष्ण तृप्तीसाठी, कृष्ण संतोष तृप्तीसाठी आहे, कृष्णाच्याच आनंदासाठी जे काही करतो आहे त्याच गोष्टींना तो फक्त अवलंबतो आणि बाकी सगळ्यांना रिजेक्ट करतो, बाकी सगळ्या गोष्टींना तो नाकारतो. आणि म्हणून श्रवण, की श्रवण बघा, नऊ ज्या सेवा आहेत, भक्तीच्या नवविध सेवा आहेत, त्याच्यामध्ये श्रवणम हे पहिलं आहे, कीर्तनम पहिलं नाहीये. श्रवण म्हणून भगवंत अर्जुनाला पण प्रत्येक वेळी तत् शृणू, तू ऐक, कारण ऐकणं हे किती महत्वाचं आहे. म्हणून आपण म्हणतो ना, यू नीड टू बी अ गुड लिसनर, कारण तुम्ही जे ऐकाल तेच तुम्ही ग्रास्प कराल आणि मगच तुम्ही चांगलं बोलू शकाल. हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून श्रवणम हे पहिल्यांदा दिलंय सेवेत. श्रवणम कीर्तनम स्मरणम वंदनम अर्चनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम. म्हणून हे श्रवणम जे आहे या श्रवणाला खूप महत्व आहे. एक सेकंद द्या मला फक्त. हा हा बाबा. सॉरी, क्षमस्व. तर अशा प्रकारे ब्रह्मचारी किंवा प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या देखरेखीखाली असणारे विद्यार्थी हे इंद्रिय तृप्तीपासून परावृत्त असतात आणि ते फक्त भगवंतांच्या संकीर्तनामध्ये हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग हे जे नामस्मरण आहे, संकीर्तन आहे, याच्यामध्येच ते स्वतःला पूर्णपणे एनग्रॉस करतात आणि त्याप्रमाणेच ते मग्न झालेले असतात त्यामध्ये. आणि म्हणून त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही ध्वनींचं श्रवण करायला ते ते स्वतःला परावृत्त करतात. आणि म्हणून अशा प्रकारे ते त्याची आहुती देतात. बघा, की अशा प्रकारे ते काय करतात, त्या गोष्टींपासून स्वतःला परावृत्त करतात, म्हणजे ते स्वतःला त्यापासून वंचित ठेवतात आणि त्या गोष्टीची आहुती देतात. आणि त्याचप्रमाणे एखादी गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुद्धा बघा, की ज्याला मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची मुभा आहे, गृहस्थाश्रमातली व्यक्ती सुद्धा भगवंतांना प्राप्त करू शकते, कारण ते महत् प्रयासाने स्वतःला संयमित करतात. म्हणून कुठल्याही प्रकारचं काय म्हणतात ना, अनियंत्रित लैंगिक जीवन किंवा मग मांस पदार्थ, मादक पदार्थ खाणं, मादक पदार्थांचं सेवन करणं, हे सामान्यतः मानवजातीची प्रवृत्ती असते. पण एखादी संयमित गृहस्थ काय करतो, तर तो अनियंत्रित संभोग आणि इतर प्रकारची इंद्रिय तृप्ती करत नाही. जी काही ती जे काही लग्न या संस्थेला तो स्वतः बांधतो, की तो निश्चितच लग्न करतो, परंतु त्याप्रमाणे स्वतःवरती नियंत्रित संभोग आणि जी काही आपल्याला त्याच्यापासून संतती निर्मिती करायची आहे, ती सुद्धा कृष्ण भावना भावित संततीची निर्मिती करावी, त्याप्रमाणे त्यांच्यावर संस्कार केले जातात. आणि म्हणून धार्मिक जीवनावर आधारित विवाह पद्धती ही सुधारित मानवी समाजामध्ये अस्तित्वात आहे, कारण हाच मैथून भोग नियंत्रित करण्याचा मार्ग आहे. कारण अशा प्रकारे जेव्हा या धार्मिक पद्धतीने या गोष्टींना ऍक्सेप्ट केलं जातं, विवाह अशा संस्थेमध्ये स्वतःला घातलं जातं, तेव्हा निश्चितच या अनियंत्रित संभोगाला कुठेतरी नियंत्रित केलं जातं. आणि म्हणून संयमित आणि अनासक्त संभोग जीवन हा एक प्रकारचा यज्ञ आहे, कारण तिथे हा गृहस्थ इंद्रिय तृप्ती करण्याच्या प्रवृत्तीची आहुती देत असतो. म्हणून आहुती, आपण एखादी गोष्ट बघा यज्ञात टाकतो, आपण होळीमध्ये बघा, की आपल्यामधल्या ज्या मनामध्ये वाईट भावना आहेत त्या सगळ्या गोष्टींना टाकतो, की जे वाईट विचार आहेत, निगेटिव्ह, ते सगळं जाऊ दे आणि आमच्या मनामध्ये सगळं चांगलं येऊ दे. त्याचप्रमाणे गृहस्थाश्रमातली व्यक्ती ही आपल्या सगळ्या चुकीच्या अनियंत्रित अशा गोष्टींना निश्चितच कुठेतरी ऍक्सेप्ट करत असतो आणि अशा प्रकारे, सॉरी,
ज्या इंद्रिय तृप्तीला आहे तो त्याप्रमाणे ती नियंत्रित असणं आणि कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती अनासक्त असणं हे जास्त गरजेचं आहे. कारण कुठल्याही प्रकारचं आपण म्हणतो ना अलैंगिक आणि अशा प्रकारचे जे संबंध ठेवले जातात ती फक्त इंद्रिय तृप्ती करण्याची भावना असते. आणि म्हणून गृहस्थाश्रमातली व्यक्ती ही या इंद्रिय तृप्तीच्या भावनेचीच आहुती देत असते आणि म्हणून ती स्वतःला अनासक्त किंवा नियंत्रित ठेवू शकते आणि त्याप्रमाणे ती त्या गृहस्थाश्रमामध्ये वावरू शकते आणि ते वैवाहिक जीवन उत्तम प्रकारे ती जगू शकते. आणि अशा प्रकारे या गोष्टींना अवलंब करणं म्हणजे अशा या वर्णाश्रम पद्धतीमध्ये प्रत्येक आश्रमातली व्यक्ती ही निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकते अशा प्रकारे की जेव्हा त्या व्यक्तीचा तो जो यज्ञ आहे त्या यज्ञामध्ये ती त्या चुकीच्या गोष्टींचा म्हणजे अनियंत्रित अशा ज्या काही गोष्टी आणि इंद्रिय तृप्ती करण्याची जी भावना आहे त्यालाच तो गृहस्थ आहुती देत असतो. ब्रह्मचारी कुठल्या तर त्या ध्वनीला की ज्या कृष्णापासून जे इतर काही शब्द आहेत किंवा त्याला इतर कुठल्या गोष्ट ऐकायचीच नाहीये त्याला त्या संकीर्तनामध्ये स्वतःला मग्न करायचं आहे म्हणून त्या सगळ्या इतर शाब्दिक गोष्टींपासून तो स्वतःला परावृत्त करतो म्हणजे त्याचीच आहुती देत असतो. अशा प्रकारे आपण या हवी आणि त्या म्हणजे कुठल्याही आश्रमातली व्यक्ती सुद्धा भगवंतांना प्राप्त करण्याची ही एक प्रक्रिया. तर आपण इथे थांबूया. काही प्रश्न असतील तर घेऊया. मला कुठली घाई नाही करायची त्यामुळे तुम्ही कारण मला फक्त क्षमा करा 5 वाजत आले. मला एक कमिटमेंट आहे 6 वाजता मला कोचिंग क्लासेसला जायचंय त्यामुळे मला थांबायला लागेल. तर आपण थांबूया इथे. इथे काही क्लास आहेत का कोणाचे इतर कोणी आलंय? ठीक आहे. नाही सुवर्णा माताजी सायली आता माताजी उशिरा मार्गशीर्ष आलात महिना का तुम्ही? संपला हरे त्यामुळे आता कृष्ण. नाही येत काही. येस मार्गशीर्ष महिना संपला त्यामुळे आता नाही येत काही. आता काय नाहीये? मार्गशीर्ष महिना संपला त्यामुळे आता नाही येत जास्ती काही क्लास वगैरे. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. सायली माताजी उशिरा आल्यात मला वाटतं सुवर्ण माताजी आल्या. सायली माताजी हरे कृष्णा. किरण प्रभूजी पण आलेत आपल्या बरोबर. ठीक आहे पण आज क्षमा करा मला आपण थोडा वर्ग थांबवतोय 5 वाजतायत हो तर हो, माताजी म्यूट होते म्हणून मला रिप्लाय लगेच नाही नाही हरकत देता नाही आली. हरकत नाही. तुम्ही हम्म. हे मी ऐका रेकॉर्डिंग ऐका नक्की. आता आत्ता आले घरी, हा बाहेर होते. हरकत नाही हरकत नाही. हम्म. तर तुम्ही रेकॉर्डिंग ऐका. हम्म. आज ऍक्च्युली हो हो, बरीच नक्की आपल्या नक्की. चर्चेमध्ये बराच वेळ गेल्यामुळे ऍक्च्युली श्लोक हो, खूप घेतलेच नाहीयेत. पण चर्चेमुळे पण आम्हाला पण समजलं. चर्चेमुळे हो ना, आपल्याला पण बऱ्याच ते गोष्टी येस येस चर्चेत मी मला स्वतः आनंद आहे. नव्हते म्हणून मला बरोबर वाटत नाहीये. नाही नाही ठीक आहे. मला आवडतं चर्चेत हो असलेलं. एक्झॅक्टली. तर तुम्ही माहिती. रेकॉर्डिंग मध्ये हो, नक्की ऐका. ते पण नक्की खूप नक्की आनंद नक्की मिळाला त्या माताजी. चर्चेमध्ये. बऱ्याच नक्की म्हणजे माताजी. मुख्य तुमच्या मनातल्या शंकांचा आणि तुम्हालाही काही शंका हम्म. असतील तर नक्की पुढच्या वेळेला विचारा. पुढचा हो कधी हो. असेल वर्ग म्हणजे आम्ही तसे थोडे मोकळे राहू. हम्म. हो हो ऍक्च्युली मी बघतीये तर गुरुवारी माझा विचार आहे मी तसं ग्रुपवर टाकते माताजी. हो चालेल बर, माताजी. हा चालेल म्हणजे आपला हा चालेल. जर एखादा दिवस मिळाला ना तर हा माझा म्हणजे काय प्रयत्न होतं आम्ही तेवढा वेळ काढून ठेवतो ना जरा मोकळं हम्म, काही त्यावेळेला हम्म. नक्की करायचं नाही नक्की असं. नक्की हो आपण हो गुरुवारी माझा प्रयत्न असेल मी आता कमिट नाही हो. करत पण मी हा नक्की ठीक ग्रुपवर आहे तसं चालेल माताजी, टाकेन. आपण वीकडेज जरा याच वेळेला आणि प्रयत्न याच करूया. वेळेला हा चालेल 3:30 ते 5 मध्येच. चालेल चालेल चालेल. चालेल. हो, शनिवारपेक्षा असं दुसरा वार बघू. शनिवारी हा शनिवारी तर मी घेईन पण मी म्हटलं ना की काही वेळेला गॅप होतीये तर म्हणून जर हो का? मिळाला कारण सध्या काय माहितीये माताजी 18 हम्म, 18 दिवसांचे वर्ग आता थांबलेत म्हणजे आता ती हम्म, बॅच संपलीये तर त्याच्यामुळे हम्म, बऱ्याचदा लिंक्स अवेलेबल असतात. तर हम्म, म्हणून मग हम्म, हा. तो एक प्रयत्न असतो तर आपल्याला हम्म. त्याचा ऍडव्हान्टेज घेता येतो. पुन्हा 6 जानेवारी पासून नवीन वर्ग सुरू होतोय 18 हो दिवसाचा. हो. तर त्याच्यामुळे मग पुन्हा आपल्याला लिंक्स नंतर मिळेल मी तर माझ्या प्लीज मैत्रिणींना पाठवलंय. नक्की नक्की हो प्लीज सगळीकडे पाठवलं. स्प्रेड करा. हो 6 हो जानेवारीला आपला नवीन हो वर्ग सुरू हो. 5 जानेवारी ना माताजी? 6 5 6 जानेवारी 6 का? सोमवार 6 जानेवारी. बरं. ओके ओके. ठीक आहे. चालेल चालेल. बाकी कोणाला काही आणि प्रश्न? माताजी मला बोलायचंय. बोला ना. ऍक्च्युली काय भागवत आणि आपला क्लास हा रेकॉर्डिंग हा बोला. श्रीमद भागवत आणि आपला क्लास हा सेम डे लाच आहे ना, दोन्ही क्लासेस? हो माताजी भागवताचा क्लास हा शनिवारी सकाळी असतो पण 9:30ला. हा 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 आणि आपला वर्ग असतो हा शनिवारी दुपारी असतो 4 वाजता 3:30 किंवा 4. हा पण मग आणि ते ना मैत्रिणी एकदम बॅक टू बॅक होतात शनिवारी. सकाळी असतो 9:30ला पण भागवताचा वर्ग. आणि आता असेल ना 6 वाजता हा भागवताचा आज वर्ग? मंगळवार आहे बरोबर येस येस हा मंगळवारी असतो. पण त्याच्यामुळे ते बऱ्याचदा असं एकदम
बऱ्याचदा प्रभूजी बुधवारी घेतात कधी कधी जर नाही जमलं तर त्याच्यामुळे हा मंगळवार किंवा बुधवारी असतो. पण म्हणूनच मी 5 वाजता साधारण थांबवते की मध्ये एक साधारण तास दीड तासाची गॅप मिळते. हा एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं की थोडासा गॅप मिळणं गरजेचं आहे नक्कीच असं. मिळेल, नक्कीच मिळेल. म्हणून आपण आता थांबवतो. शक्यतो मी 3:30 ते 5, 5:30 फार तर फार तेवढाच घेते म्हणजे त्याच्या पुढे नाही घेत माझ्याशी. कारण माझा हो प्रयत्न तोच असतो. एकतर कसं आहे की ते ज्ञान सुद्धा जितकं त्यावेळेला म्हणजे आज तर खूप सुंदर चर्चेमुळे बऱ्याच हम्म. जणांना बऱ्याच गोष्टी अजून जाणता आल्या. तर हाच हो प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत पूर्णपणे तुमच्या मनातल्या रादर प्रश्नांचं निराकरण व्हावं आणि त्या प्रश्नांची मनीषा माताजींचे प्रश्न बहुधा असेच असतात की निराकरण होऊनच जातं शंकेचं. बरोबर. त्यामुळे प्रयत्न करतो. नक्कीच, हो नक्कीच. तो अजून कुणाला काही शंका आहेत मनात, काही विचारायचंय? चौथ्या अध्यायाविषयी किंवा काही विचारायचं असेल तर नक्की विचारा. चौथा अध्याय फार हे आहे म्हणजे त्याच्यावरती जेवढं बोलेल जे किती क्लास झाले तरी ते कमीच पडते कारण तो बेसच चालू झालाय ना आपला सगळ्या ह्याचा वाचा त्यामुळे माताजी. ते फार याच्यासाठी प्रश्न म्हणून ना पडतात त्यामध्ये अध्याय माताजी. नाही, याच्यासाठी ना अध्याय वाचा माताजी. पहिल्या हो श्लोकापासून वाचा. आणि हो हो जितके हो वेळा वाचता सारखं येईल ना रिपीट तितके वेळा करते. वाचा. येस, हो येस. पण प्रत्येक वेळी नवीन प्रश्न पडतो माताजी त्यामुळे मग पडू दे, असं जरा पडू दे. कारण वाचाल तितका अभ्यास होईल आणि प्रश्न म्हणूनच इथे आपण आहोत. म्हणजे माझा प्रयत्न तोच असतो की जितकं मला प्रयत्न ज्या मला नाही जमणार आमच्या सिनियर प्रभूजींना माताजींना आम्ही विचारू शकतो. त्यामुळे आमच्या माताजी प्रभूजी पण तेच सांगतात सिनियर. कारण कसं असतं की आपण जितकं आणि गीता ही इतकी सखोल आहे ना माताजी, तितके वेळा वाचाल ना प्रत्येक वेळी तुम्हाला एका नव्याने अँगलची कुठेतरी नवीन तुम्हाला समजतं त्याच्यातनं. प्रभुपाद हो स्वतः हो म्हणतात तुम्ही हो 18 हो वेळेला वाचली तरी तेव्हा कुठेतरी 1% आपल्याला कळेल असं मला वाटतं. हो, तेच किती तेच सखोल आहे तेच माताजी, आहे खूप सखोल आहे हो फार भगवद्गीता. फार. पण हो हो आपला हो प्रयत्न हा असतो की म्हणूनच जे दाखले दिलेले आहेत प्रभुपादांनी म्हणून वाचा ती. म्हणून माझा सांगण्याचा उद्देश तीच की आपल्या स्लाइड्स पण मी काही टाकेन पण त्या इंग्लिश आहेत तर मला त्या म्हणून मी जास्त त्याचा खूप हे करत नाही. म्हणून जशी आहे तशी गीता ही आपलं विश्लेषण करण्यासाठी खूप योग्य वाटते. हो तर हो त्यामुळे हो तुम्ही वाचा आणि नक्की काही प्रश्न असतील ते नोंदवून ठेवा. आपण क्लास हम्म. संपल्यानंतर नक्की पुन्हा त्याचा हो अगदी कारण मोठा आणि आता कसं छान वाटायला लागले की पहिल्यापासून चालू झालंय तरी पहिले आम्हाला 2 अध्याय मला नाही सापडले 2.5 अध्याय तर माझा गेला पण ते रेकॉर्डिंग ऐकून वगैरे म्हणजे बरं पहिल्यापासून चाललंय त्याच्यामुळे आणखीन फार छान वाटायला लागले की अजून आपल्याला समजायला पाहिजे छान, खूप अजून छान. हे व्हायला पाहिजे असं. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. कारण सगळी हम्म. कृष्णाचीच कृपा. तुम्ही अभ्यास जितका कराल ना माताजी आणि याच्यासाठी प्रभुपादांची बाकी मी रेफरन्स जसं मी पाठवत असते की भागवत सुद्धा ऐका. म्हणजे याच्याप्रमाणे जसं योजना माताजी म्हणाल्या त्या असतातच. तर तुम्ही सगळ्यांनी पण भागवताला नक्की या. कारण प्रभूजी इतकं सुंदर सांगतात आणि त्याच्यामध्ये पण भगवद्गीतेचे कितीतरी संदर्भ असतात माताजी. आणि भागवताशी अगदी निगडीत आहे सगळं. म्हणजे भागवत हे पुढची स्टेप आहे. भगवंतांची सगळी स्तुती त्याच्यामध्ये आहे पण खूप सुंदर आहे. तर सगळ्यांनी नक्की ते वर्ग दोन्हीही अटेंड करण्याचा प्रयत्न करा. नाही दोन्ही जमले तरी एकदा तरी नक्की या. कारण प्रत्यक्ष प्रभूजींना ऐकणं हे खूप छान योग असतो तो. आणि खूप सुंदर सांगतात प्रभूजी. हो फार सुंदर सांगतात खरंच सुंदर सांगतात ते. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे प्रभूजी पण असंच प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं आणि म्हणजे अशाच चर्चा चालू असतात तिथे. त्यामुळे प्रयत्न तोच असतो आणि प्रभूजी फार सुंदर त्याचं विश्लेषण आणि अनेक उत्तम दाखले देतात, संदर्भ देतात. बरेच काव्य आहेत काही काही जी ती तुम्ही सगळी सांगतात. प्रभूजींचा खूप खूप सखोल अभ्यास आहे. खूप गाढा अभ्यास आहे. तर ते पुढे भक्ती वैभव आणि याचे सुद्धा वर्ग घेतात. तर नक्की खूप आनंद आहे. तर अशी चर्चा अजून रंगायला पण मला आवडेल चर्चा सुरू ठेवायला. तर आपण नक्की गुरुवारी मी प्रयत्न करून आणि मी तुम्हाला नक्की कळवते तसं. तर आपण चौथा अध्याय त्याप्रमाणे तसा पुढे जाऊया. तर हरकत नाही मला म्हणजे आनंद वाटतोय की तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणं हे जास्त महत्वाचं आहे रादर टू कम्प्लीट द चॅप्टर. त्याच्यामुळे नक्कीच तो मुद्दा आहे की तुमच्यापर्यंत ज्ञान ते योग्य प्रकारे आणि यथार्थपणे मी पोहोचवू शकेन. हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. ठीक आहे. खूप खूप हरे कृष्ण. धन्यवाद माताजी हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. अजून पण मी एक तुम्हाला सुचवेन. ऍक्च्युली आम्ही आधी केला होता हा एक्सरसाइज किंवा ही प्रॅक्टिस चालू आहे ऍक्च्युली बाकी पण लेवल्सवर. किंवा जेव्हा तुम्ही दुसऱ्या लेवलला येता ना तेव्हा काही भक्ती वृक्षाचे ग्रुप आम्ही रेकमेंड करतो. म्हणजे प्रभूजी नेहमी सांगतात ना मनिष्ठ प्रभूजी जसं पुढच्या लेवलवर आहेच पण भक्ती वृक्ष हे तुम्ही तुमच्यामध्ये आता सपोज तुम्ही 10 जण आहात तर तुम्ही एक हो 5-5चे वर्ग केले. आणि त्या 5-5चे वर्ग ज्याला जी वेळ सुटेबल सपोज तुम्ही एक सोमवारी सकाळी ठरवलं 11 वाजता आपण भेटूया 11 ते 12.
सोमवार आणि गुरुवार सकाळी 11 ते 12. तर ज्यांना सोमवारी शक्य आहे त्यांनी सोमवारी, गुरुवारी शक्य आहे गुरुवारी, मग तुम्ही स्वतःच्या लिंक्स पण घेऊ शकता गुगल मीटच्या आणि तुम्ही एक अर्धा तास भेटू शकता आणि त्याच्यामध्ये हम्म. तुम्ही स्वतःचे विचार शेअर करू शकता, की जेणेकरून तुम्ही आता सपोज आपला आता अध्याय इथपर्यंत झालाय 4.26 पर्यंत. हम्म. मग तुम्ही जर एक 10-10, 5-5 श्लोक जर वाचले त्याबरोबर भक्ती वृक्षामध्ये, तर तुमच्यामध्ये सुद्धा शेअर करून तुम्ही तुमच्यामध्ये सुद्धा छान विचार शेअर करू शकाल आणि देवाणघेवाण करू शकाल. आणि प्रयत्न तोच असतो, म्हणजे भक्ती वृक्षाचा उद्देश तोच आहे. तर हा म्हणजे तेच होतं ना, म्हणजे एका वेळी मला एका काहीतरी वेळी मला काय समजलेलं असतं, त्यावेळी योजना मॅडमना योजना माताजींना समजेल, एक्झॅक्ट मिनल माताजींना समजेल, तर एक्झॅक्ट ते खरंच आवडेल तो वृक्ष करायला फार नक्कीच आवडेल नक्कीच. मला. तर मी नक्की म्हणजे तुम्हाला ते गाईड कळेल करते त्याच्यासाठी. तुम्ही ते आता कसं करून काय सगळे करायचं, क्विझेस लिंक वगैरे सोडवताय का ते नाही तुम्ही? माहिती मला सगळ्या जास्त. क्विझेस सोडवताय का तुम्ही क्विझेस? हो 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 हो, ठीक आहे. माझं तर तर त्या हे क्विझेस, चालूच आहे. येस, सगळ्या सोडवतायत, सगळ्या बाकी इतरांचं सगळे क्विझेस सोडवताय लेवल 2च्या? माझं क्विज माताजी अजून करताना सुरू नाही एंट्री होत केली. नाहीये. काहीतरी ते सांगतायत की ते मला एकदा तुम्ही मागे पण मी एकदा विचारलं होतं. काहीतरी माझा फॉर्म हे होतोय, जो आहे ना नंबर तो हे हो, होतोय. तुमचा ईमेल आयडीचा काहीतरी गोंधळ आहे. ईमेल आयडीचा काहीतरी गोंधळ होतोय माझा. मग दुसरा तुम्हाला ईमेल पुन्हा रजिस्टर, ईमेल तुम्ही आयडी पुन्हा टाकून टाका ना रजिस्टर माझा. करा. तुम्ही माताजी लेवल 2 ला पुन्हा रजिस्टर करा आणि मग तुम्ही घेऊ शकता क्वीज. परत नव्या तऱ्हेने रजिस्टर मग होऊ का? प्रयत्न करा ना, मी तुम्हाला लेवल 2 ची लिंक टाकते, त्याप्रमाणे हा रजिस्टर करा ऍक्च्युली, आणि त्या रजिस्ट्रेशनला जो वापराल तोच तुम्ही क्वीजला एनरोल करताना वापरा. हा. कारण तसं माझा ना म्हणजे जो हे आहे तोच मी विसरलाय बहुतेक असं नाही वाटतंय नाही, ते मला. होऊ शकेल. मग तुम्ही तसंच करा, तुम्ही ऍक्च्युअल रजिस्ट्रेशनची लिंक मी आता लेवल 2 ची येईल ना पुढच्या याच्यात हा जानेवारीमध्ये येईल, त्याच्यात करा पाहिजे तर. आणि देन यू कॅन गो अहेड विथ क्विज लिंक. तुम्ही हा. नवीन पुन्हा एनरोल करा मग आणि तेव्हा पुन्हा नवा पासवर्ड नवा सगळं चालेल ना येस त्याला? येस येस, मग तुम्हाला तो ऍक्सेस पण माताजी, मिळेल ना त्याची. हा, हा कारण मला माताजी तो मिळत आम्हाला नाही त्यामुळे माझं राहिलंय. ठीक आहे, प्रयत्न करा तसं, जसं मी म्हटलं तसं तो प्रयत्न करा. काही असली अडचण तर मला नक्की सांगा. चालेल. भक्ती वृक्षाचं तेवढं फक्त म्हणजे बघा, म्हणजे तेवढं सांगा आम्हाला कसं कारण म्हणजे लेवल करू आम्ही. वनची मी अगदी वेळच्या हो वेळेला नक्की सगळी नक्की, मी सोडवली ती. वृक्षाचं सांगते तुम्हाला, भक्ती वृक्षाचं. येस महिन्याल हो. माताजी. पहिल्या लेवलला म्हणजे पटापट त्याच वेळेला लगेच मी करून मोकळी झाले होते क्विझेस. या वेळेला ते रजिस्टरच होत नाहीये माझं, त्यामुळे बरं बरं, राहून गेलंय. तुम्ही प्रयत्न करा लेवल 2 ला रजिस्टर करून, आणि हा. मग त्याप्रमाणे काही अडचण आली तर नक्की एकदा लिंक यायला लागला आणि जमायला लागलं तर मग करून टाकेन. नक्की नक्की नक्की. हे योजना म्हणजे माताजी तुम्हाला काय मल्टिपल सांगायचं? चॉईसच आहेत ना? हो हो हो, मग एमसीक्यूजच आहेत माताजी. येस. हम्म. हरे कृष्ण योजना माताजी, तुम्हाला काय सांगायचं होतं? हरे कृष्ण माताजी, मी अजून सुरू नाही केलेत क्विझेस. नाही ठीक आहे, तुम्ही तुमचा वेळ घ्या, अशी काही घाई नाहीये. मला तिसरी लेवल कारण काही, माझे पहिले 2 अध्याय मिस झालेत ना, आणि मला ते हो अजून राईट राईट. रेकॉर्डिंग आले नाहीयेत. हा, तुम्हाला रेकॉर्डिंग्स नाही मिळाले का ग्रुपवर? नाही म्हणजे मिळालेत एकदा अजून. ठीक आहे, परत मी लिंक पुन्हा पाठवली पाठवते. क्विजची मी तरी पुन्हा चालेल मॅडम. मी पुन्हा एकदा पाठवते लिंकवर. ठीक आहे, मी क्विजची लिंक ग्रुपवर पाठवली तुम्हाला तर चालेल. काय माताजी? हा, क्विजची लिंक पाठवलीत परत तर तिथे नक्की नक्की रजिस्टर करून नक्की बघते. नक्की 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 मी हा, पाठवते. ठीक आहे. योजना माताजी, मी रेकॉर्डिंग्स पण पाठवते, आणि तुम्ही पुन्हा लेवल 2 ला केलंच आहे ना रजिस्ट्रेशन, तर तुम्ही पुन्हा पण हो, ऐकू शकाल. येस माताजी. चालेल. तुम्ही सांगितलं होतं ना गेल्या वेळेस, तर मी केलं येस होतं येस पुन्हा. येस येस येस, नक्की माताजी. हा, चालेल. चालेल. ठीक. हा, ओके, हरे कृष्ण सगळ्यांना. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण.